ही कॅटेगरी कन्सेप्च्युलाइज सेबीनी 2024च्या अंताला साधारण केली. 2025 मध्ये काही रूल्स नोटिफाय केले आणि गेल्या वर्षभरात साधारण 1,05,000 कोटीचं नुकसान झालेलं आहे. बापरे. गुंतवणूकदारांचं 93% गुंतवणूकदार हे F&O मध्ये पैसा त्यांचा नुकसानीत गेलेला आहे. तर म्युच्युअल फंड किमान 100 रुपयांनी आता गुंतवणूक करता येते. आणि दुसरीकडे PMS ज्याचं पूर्वी 10 लाखाचं लिमिट होतं, मग 25 लाख झालं, आता 50 लाख आहे. म्हणजे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसचं मिनिमम लिमिट 50 लाख, पण 10 लाख आजकाल मी म्हणेन पुण्यासारख्या ठिकाणी जवळपास 2 लाख कुटुंब नक्की यामध्ये गुंतवणूक करू शकतात. सो मॅन्युफॅक्चरिंग आणि IT आणि पर्यायाने त्याला लागणाऱ्या सर्व्हिसेस, मग बँकिंग असेल, यामध्ये काम करणारा फार मोठा वर्ग आहे. हेजिंग असेल, आर्बिट्राज असेल किंवा स्पेक्युलेशन या स्ट्रॅटेजीज वापरून तुम्ही बाजारामध्ये गुंतवणूक करू शकता. हे सेबीनी या माध्यमातून एक प्रकारचा मी म्हणेन एक क्रांती आणण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे म्युच्युअल फंडात जसे फंड्स पूल केले जातात, AIF मध्ये जसे फंड्स पूल केले जातात, तसेच SIF मध्ये देखील फंड्स पूल केले जाणार आहेत. ज्या एक्झिस्टिंग ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज आहेत किंवा ज्या येऊ घालतील त्या लोकांनाच, म्हणजे त्या ॲसेट मॅनेजमेंट कंपन्यांनाच हे प्रॉडक्ट लॉन्च करता येईल. सो SIF ओळखलं कशाने जाणार आहे तर इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी म्हणून ओळखलं जाणार आहे. कदाचित असं होईल की अनेक लोक ॲसेट मॅनेजमेंट कंपनीचा लायसन्स घेतील टू लॉन्च SIF. हा एक प्रकारचा सट्टा आहे जो आपल्या, त्यामुळे जी लोक म्हणतात की आम्ही सट्टा करत नाही त्यांना मी म्हणतो होम लोन असेल तर तो तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सट्टा आहे. लॉन्च करताना सेबीने विचार केलाय की जे डिस्ट्रीब्युटर हे प्रॉडक्ट बाजारात विकतील त्यांना हे प्रॉडक्ट कळायला पाहिजे, त्याच्यासाठीची एक्झाम आहे. म्युच्युअल फंड क्षेत्रात आपण इक्विटी, डेट, हायब्रिड, ELSS असे वेगवेगळे पर्याय आपल्याला माहिती असतात. पण सेबीनी अलीकडेच SIF म्हणजे स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड्स हे नव्याने लॉन्च केलेले आहेत आणि त्याच्यामुळे अनेक गुंतवणूकदारांना उत्सुकता आहे. अनेकांना प्रश्न आहेत की हे SIF नेमके काय आहेत, त्याच्यामध्ये कोणी इन्व्हेस्ट करायला पाहिजे, त्याचा मिनिमम किती, किमान गुंतवणूक किती करता येते, असे अनेक प्रश्न आहेत. तसेच SIF मध्ये गुंतवणुकीच्या स्ट्रॅटेजीज काय असायला हव्यात. तर अशा या सगळ्या प्रश्नांविषयी आजच्या या विशेष भागात आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. बिग बग्स पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आपल्यासोबत आहेत बिग बग्सचे फाउंडर डिरेक्टर CA विपुल शहा. नमस्कार. विपुल, अतिशय महत्वाचा विषय आहे. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि 6 महिन्यांपूर्वीच मला वाटतं सेबीनी SIF लॉन्च केलेले आहेत आणि आकडेवारी पण आता आलेली आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या क्वार्टरमध्ये साधारण 5,000 कोटींची गुंतवणूक ही SIF मध्ये AUM त्याचा जनरेट झालेला आहे. तर आपण अगदी बेसिक पासून सुरुवात करूया नेहमीसारखीच, की SIF म्हणजे नेमकं काय आणि यात कोण गुंतवणूक करू शकतं. निरंजन, SIF म्हणजे तू म्हटलास तसं स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड. ही कॅटेगरी कन्सेप्च्युलाइज सेबीनी 2024च्या अंताला साधारण केली. 2025 मध्ये काही रूल्स नोटिफाय केले. त्याच्यानंतर ॲसेट मॅनेजमेंट कंपनी, म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपनी ज्या एलिजिबल होत्या त्यांनी याच्यासाठी फाईल केल्या. त्यांची प्रॉडक्ट्स अप्रूव्ह करण्यासाठी सेबीकडे त्यांनी परवानगी मागितली आणि कालांतराने साधारण ऑक्टोबर 2025 पासून ही प्रॉडक्ट्स किंवा हे जे प्रॉडक्ट आहे ते हळूहळू बाजारात येऊ लागलं. आता याच्यात अनेक टप्पे आहेत, पण महत्त्वाचं काय तर स्पेशलाइज इन्व्हेस्टमेंट फंड्सचा मी म्हणेन आपण त्याचा सोर्स बघूयात, उगम बघूयात. तर ॲक्च्युली काय झालंय तर रिटेल गुंतवणूकदार किंवा आपण म्हणू, याला मी गुंतवणूकदार पण म्हणणार नाही, बाजारात F&O म्हणजे फ्युचर्स अँड ऑप्शनमध्ये ट्रेडिंग खूप चालू होतं आणि गेल्या वर्षभरात साधारण 1,05,000 कोटीचं नुकसान झालेलं आहे. बापरे. गुंतवणूकदारांचं 93% गुंतवणूकदार हे F&O मध्ये पैसा त्यांचा नुकसानीत गेलेला आहे. एकच मिनिट, हे F&O ऐकून आहे आता परत टर्म, नेमकं काय असतं F&O? त्यामुळे त्याला वायदे बाजार म्हणतात किंवा एक प्रकारचा सट्टा म्हणू शकतो. हा फक्त सट्ट्यासाठी म्हणून वापरला जात नाही. त्याचं अनेक, म्हणजे खरं सांगशील तर फ्युचर्स अँड ऑप्शनचं प्राइस डिस्कव्हरीमध्ये म्हणजे वस्तूंच्या किमती ठरवण्यामध्ये पण फार महत्वाचा वाटा असतो. त्याच्यात हेजिंग आलं, म्हणजे तुमचा लॉस कमी करण्यासाठी आपण हेज करतो एखादी पोझिशन, त्याच्यासाठी F&Oचा फायदा होतो. आर्बिट्राजसाठी फायदा होतो. अशा अनेक गोष्टींसाठी होतो, पण दुर्दैवाने त्याचा सट्ट्यासाठी वापर जास्त केला जातो आणि कुठल्याही गोष्टीला ज्याच्या अंडरलाईंगला प्राइस आहे त्याच्यावरती सट्टा लागू शकतो. तर हा एक प्रकारचा वायदे बाजाराचं मेकॅनिझम चांगलं असलं तरी गुंतवणूकदार किंवा मी म्हणेन ट्रेडर्सना, म्हणजे बाजारात जे
कंटिन्युअस बाय सेल करतायत, खरेदी विक्री करतायत, त्या ट्रेडर्सना याचा फटका फार मोठा बसत होता. गेल्या 4 वर्षात म्हणजे कोविड नंतर इक्विटी मार्केट्सकडे किंवा बाजाराकडे एकंदरीतच कल लोकांचा पार्टिसिपेशनचा वाढला होता. आणि मग जेव्हा दिसलं की प्राइसेस चांगल्या वाढतात तर अजून एक्सपोजर घेऊन म्हणजे कमी पैशात जास्त मोठी उडी मारण्याचा एक प्रयत्न असतो सगळ्यांचा. झटपट श्रीमंतीच्या नादात या गोष्टी केल्या जातात. तर त्यातून जे नुकसान झालंय ते 4 वर्षात 1,80,000 कोटीच्या घरात आणि गेल्या वर्षात 1,05,000 कोटी हे फार मोठे आकडे आहेत. आणि हे आकडे मोठे आहेत तर त्या व्यतिरिक्त 100 पैकी 93% लोक याच्यात लॉस करतात. सो प्रपोर्शनेट लॉस करणाऱ्या लोकांची संख्या देखील जास्त आहे. बरं, ही एक बाजूची वस्तुस्थिती. असं झालं की 1993 साली प्रायव्हेट प्लेयर्सना परमिशन दिली आणि 2025 उजाडता त्यात देखील खूप मोठी वाढ झाली. आणि मग 24च्या अंताला जेव्हा सेबीने हे SIFचं प्रॉडक्ट कन्सेप्च्युलाइज केलं तेव्हा 2025 मध्ये ही प्रॉडक्ट्स लॉन्च झाली. त्याचं कारण काय तर म्युच्युअल फंड किमान 100 रुपयांनी आता गुंतवणूक करता येते. आणि दुसरीकडे PMS ज्याचं पूर्वी 10 लाखाचं लिमिट होतं, मग 25 लाख झालं, आता 50 लाख आहे. म्हणजे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसचं मिनिमम लिमिट 50 लाख. अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड्स त्याला AIF म्हटलं जातं, त्याची रेग्युलेशन आली 2012. सेबी रेग्युलेशन 2012 भारतात AIFचा पण मार्केटचा उदय झाला. सो PMS आणि AIF 50 लाख आणि 1 कोटी आणि म्युच्युअल फंड 100 रुपये. सो एक जो आपल्याकडे म्हणशील मध्यमवर्गीय एक ॲस्पिरेशनल क्लास आहे की जो खरंच प्रगतीकडे चाललेला आहे, त्यांची इन्कम लेवल्स चांगले आहेत, सेव्हिंग्स चांगले आहेत, तो गुंतवणूकदार आता बऱ्यापैकी सुशिक्षित झालाय गुंतवणुकीच्या बाबत. तर त्याला कुठेतरी या प्रॉडक्टचा एक फायदा आपण म्हणू शकतो की होतोय. कारण का तर 10 लाखाची मिनिमम तिकीट साईज केली आहे. म्हणजे फरक लक्षात घे, म्युच्युअल फंड 100 रुपये, SIF 10 लाख, PMS 50 लाख आणि AIF 1 कोटी. सो पहिलं की हे अफोर्डेबल पण केलंय, पण अगदीच रिटेल प्रॉडक्ट आहे असं मी म्हणणार नाही. अगदीच छोट्या गुंतवणूकदारांसाठी हे प्रॉडक्ट नाही. पण 10 लाख आजकाल मी म्हणेन पुण्यासारख्या ठिकाणी जवळपास 2 लाख कुटुंब नक्की यामध्ये गुंतवणूक करू शकतात. कारण पुण्यात IT क्षेत्रात काम करणारा मोठा वर्ग आहे. आपल्या इथे मॅन्युफॅक्चरिंग पण तसं चांगल्या प्रकारे इंडस्ट्री आहे. म्हणजे ऑटो इंडस्ट्री असेल किंवा इतर पण इंडस्ट्री म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री आहे. रांजणगाव सारखी MIDC एक बाजूला आहे, चाकण MIDC, पिंपरी भोसरी, आपल्याकडे औद्योगिक वसाहती आहे. सो मॅन्युफॅक्चरिंग आणि IT आणि पर्यायाने त्याला लागणाऱ्या सर्व्हिसेस, मग बँकिंग असेल, यामध्ये काम करणारा फार मोठा वर्ग आहे. मग अशा वर्गासाठी हे पुण्याचं जसं झालं तसंच भारत हा एक प्रकारचं मी म्हणेन शहरीकरण वेगाने वाढत आहे, लोकांचं दरडोई उत्पन्न वाढत आहे, मध्यमवर्गीयांचा एकंदरीत नंबर वाढतोय. तर त्यांना 10 लाख रुपये गुंतवणूक करणं अवघड नाही. 50 लाख 1 कोटी हे अजूनही थोडेफार आवाक्याच्या बाहेर आहे असं मी म्हणेन. पण 10 लाखाच्या गुंतवणुकीने हे प्रॉडक्ट बाजारात आणलं. हे आणताना मी म्हणेन एका दगडात 2 नाही तर अनेक पक्षी सेबीने मारण्याचा प्रयत्न केला की हे प्रॉडक्ट देऊन एखाद्या तज्ञ फंड मॅनेजरच्या हस्ते तुम्ही जर का डेरिव्हेटिव्हचं एक्सपोजर घेऊन मग हेजिंग असेल, आर्बिट्राज असेल किंवा स्पेक्युलेशन या स्ट्रॅटेजीज वापरून तुम्ही बाजारामध्ये गुंतवणूक करू शकता. हे सेबीने या माध्यमातून एक प्रकारचा मी म्हणेन एक क्रांती आणण्याचा प्रयत्न केलाय. आणि अगदी अल्पावधीत म्हणजे अगदी 3 महिन्यात तू म्हटला तसं 5,000 कोटी जवळपास ऍसेट गोळा झालेत. म्युच्युअल फंड इंडस्ट्री 80 लाख कोटी, AIF इंडस्ट्री 13 लाख कोटींच्या घरात गेली आहे. म्हणजे बघता बघता आपल्याकडे HNI आणि अल्ट्रा HNI म्हणजे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स आणि अल्ट्रा HNI किंवा फॅमिली ऑफिसेस या लोकांनी AIF कडे खूप मोठा म्हणजे मी म्हणेन त्यांचा एक प्रकारचा ओघ दिसतोय आपल्याला. सो तो ओघ वाढत चाललेला आहे. मग अशा वेळेस मध्यमवर्गीयांनाही ते ॲस्पिरेशन्स होतं की अरे हे AIF काय आहे, PMS काय आहे, पण ही तिकीट साईज किंवा हा जो मिनिमम तिकीट साईजचा एक अडथळा होता तो यातून दूर होतोय. मग SIF काय तर इट इज अ पूल व्हेकल. म्हणजे कन्सेप्च्युअली किंवा बाय डेफिनेशन काय तर इट इज अ पूलिंग ऑफ फंड्स अगेन. म्हणजे म्युच्युअल फंडात जसे फंड्स पूल केले जातात, AIF मध्ये जसे फंड्स पूल केले जातात, तसेच SIF मध्ये देखील फंड्स पूल केले जाणार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट मग हे मॅनेज कोण करतात. सो हे मॅनेज करण्यासाठी सेबीनी रिस्ट्रिक्शन दिलेत की फक्त आणि फक्त ॲसेट मॅनेजमेंट कंपन्यांनाच याची लायसन्सेस दिलेत. म्हणजे पहिलं काय केलं सेबीनी की एक तर रेग्युलेशन्स आणली या क्षेत्रात जेणेकरून पूलिंग ऑफ फंड्सच्या माध्यमातून तुम्ही गुंतवणूक करू शकाल. पण हे करताना PMS आणि AIF इथे थोडं रिलॅक्सेशन आहे की जास्त प्लेयर्स आहेत याच्यात. इथे मात्र सेबीनी सांगितलंय फक्त आणि फक्त
ज्या एक्झिस्टिंग ऍसेट मॅनेजमेंट कंपनीज आहेत किंवा ज्या येऊ घालतील त्या लोकांनाच, म्हणजे त्या ऍसेट मॅनेजमेंट कंपन्यांनाच हे प्रॉडक्ट लॉन्च करता येईल. हो. आता याची नॉमेनक्लेचर्सही लक्षात घे की म्युच्युअल फंडाला आपण स्कीम म्हणतो, बरोबर. तसंच PMS पोर्टफोलिओ मॅनेजमेंट स्कीम म्हणतो, ह्याला AIF मध्ये फंड म्हणूयात आपण किंवा स्कीम म्हणत. सो इथे त्याला इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी म्हटलं जातं. सो SIF ओळखलं कशाने जाणार आहे तर इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी म्हणून ओळखलं जाणार आहे. लॉन्च कोण करणार आहे? ऍसेट मॅनेजमेंट कंपनी. तिथेही परत सेबीनी सर्व ऍसेट मॅनेजमेंट कंपन्यांना हे सांगितलं का तर उत्तर नाही. तिथे सुद्धा 5,000 कोटीची मिनिमम ऍसेट्स मॅनेज करण्याचा काही वर्षांचा अनुभव किंवा CIO ला म्हणजे चीफ इन्व्हेस्टमेंट ऑफिसर किंवा आपण म्हणू या जो इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी हँडल करणार आहे त्याला काहीतरी पूर्वानुभव हवा असंही सेबीनी अट घातली आहे. त्यामुळे तू बघशील तर ऑगस्टमध्ये जरी नोटिफिकेशन आलं असलं तरी आज अखेरीस सर्वच फंडांनी हे लॉन्च केलेलं नाही. बरोबर. सो हे पण महत्वाचं आहे की अजूनही, पण हेही मी सांगतो या माध्यमातून की नक्की कदाचित सर्वच AMC पुढच्या 1-1.5 किंवा 2 वर्षात ही प्रॉडक्ट्स किंवा ही इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी बाजारामध्ये आणतील. याचा फायदा काय आहे तर डेरिव्हेटिव्हच्या माध्यमातून थोडंफार जास्त हेजिंग किंवा थोडंफार स्पेक्युलेशन करून रिटर्न्स एक्स्ट्रा काही आणता येतात का याचा प्रयत्न केला जाईल. किंवा जी मी कायम म्हणतो की व्होलॅटिलिटी हे अजातशत्रू आहे, मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी राहणारच, पण कदाचित स्पेक्युलेशन पेक्षा हेजिंग करून किंवा आर्बिट्राज करून तो जो व्होलॅटिलिटी आहे तो कर्व म्हणजे ती व्होलॅटिलिटी किंवा तो बँड आहे ना तो कमी करण्याचा प्रयत्न असणार. म्हणजे व्होलॅटिलिटी ही असणारच आहे पण ती कमी करण्याचा नक्की या माध्यमातून प्रयत्न होऊ शकतो. आम्ही आतापर्यंत जे ग्राफ बघितलेत एस्पेशली हायब्रिड स्ट्रॅटेजीज आहेत, आता आपण स्ट्रॅटेजीज पण काय काय असतील ते बोलू, तर त्यामध्ये आम्हाला हा प्रकार नक्की दिसून येतो. सो मी एक म्हणेन की समअप करायला की इट इज जस्ट लाईक म्युच्युअल फंड, पुलिंग ऑफ इन्व्हेस्टमेंट्स आहेत. फक्त मिनिमम तिकीट साईज 10 लाख रुपये आहे आणि मग त्याचे अनेक फीचर्स आहेत, पण हे समजून घेण्यासाठी सोपं आहे. पर गुंतवणूकदाराला 10 लाख रुपये गुंतवणूक करणं शक्य आहे. अच्छा, हा महत्वाचा मुद्दा शेवटी तू सांगितला, पर पॅन 10 लाख रुपये गुंतवणूक करू शकतो. सो ही इन्व्हेस्टमेंट वन टाइमच करायची आहे का तुम्ही काही वर्षांनी परत त्यात टॉपअप करू शकता किंवा? सो पहिलं आहे की 10 लाख मिनिमम करायला लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये टॉपअप करू शकता. सो हे 10 लाख तुम्ही केले पाहिजेत आणि मात्र याच्यात एक फ्लेक्झिबिलिटी आहे. आता याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या 7 स्ट्रॅटेजीज आहेत. बरं, ऍक्च्युली मी म्हणेन 3 महत्वाच्या स्ट्रॅटेजीज ऍसेट क्लास वाईज, इक्विटी स्ट्रॅटेजी असेल, डेट स्ट्रॅटेजी असेल आणि हायब्रिड स्ट्रॅटेजी असेल. आणि मग इक्विटीच्या 3 स्ट्रॅटेजीज आहेत, डेटच्या 2 स्ट्रॅटेजीज आहेत आणि हायब्रिडच्या 2 स्ट्रॅटेजीज आहेत. सो 7 स्ट्रॅटेजीज लॉन्च करू शकते एखादी AMC SIF अंडर. बरं. सो मग एखाद्या गुंतवणूकदाराला 10 लाख रुपये गुंतवायचे असतील तर तो 10 लाख रुपये त्या 7 स्ट्रॅटेजीज मध्ये अलोकेट करू शकतो. हा त्याला पहिला फायदा आहे. दुसरं असं आहे की ती मिनिमम 10 लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यात नंतर तुम्ही SIP करू शकता, त्याच्यात नंतर तुम्ही टॉपअप करू शकता. ओके. तिसरं महत्वाचं म्हणजे समजा मी 10 लाख गुंतवले आणि मार्केट खाली आल्यामुळे त्याची व्हॅल्यू 8 लाख झाली तर मला काहीही करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे मार्क टू मार्केट काही लॉसेस होत असतील किंवा बिलो 10 लाख जात असेल तर मला तिथे टॉपअप करण्याची कुठलंही कंपल्शन नाही. अच्छा. परंतु इथे आहे हा परंतु महत्वाचा आहे की म्युच्युअल फंडात जसं आपण 10 लाख रुपये गुंतवले आणि मला 1 लाख काढायचं तर मी काढतो. इथे मात्र काय होणार, मी 10 लाख गुंतवले त्याचे 15 लाख रुपये झाले आपण असं धरूया 2 वर्षांनी. तर म्युच्युअल फंडात काय मला 7 लाख हवेत तर मी 7 लाख काढू शकतो. इथे काय करू शकतो, 15 लाख झालेत तर 10 लाखापर्यंत म्हणजे वरचे 5 लाख रुपये विड्रॉ करू शकतो. मग 7 लाख हवे असतील तर कंपल्सरी पूर्ण 15 लाख विड्रॉ करायचे. अच्छा. सो आपण जेव्हा ऍक्टिव्हली काही स्टेप घेतो तेव्हा 10 लाखाच्या खाली गुंतवणूक जाणं अपेक्षित नाही किंवा अलाउड नाही. अच्छा. सो हे थोडंसं मी म्हणेन की इथे म्युच्युअल फंडापेक्षा याचं एक वेगळेपण आहे की कुठेतरी फंड मॅनेजरला पण एक विजिबिलिटी दिली आहे, त्यालाही ते रिस्ट्रिक्शन टाकण्याची मुभा दिली आहे. रिडम्पशन फ्रिक्वेन्सी कशी म्युच्युअल फंडात आपण अगदी रोज करू शकतो, अगदी 2 दिवसात खात्यात पैसे जमा होतात. इथे मात्र रिडम्पशन फ्रिक्वेन्सी ही थोडी त्या चीफ इन्व्हेस्टमेंट ऑफिसर किंवा फंड मॅनेजरला त्याचा एक प्रकारची मुभा दिली आहे सेबीने ठरवायला की तुम्ही हे ठरवा. आणि मला नक्की माहिती आहे की जसं हे प्रॉडक्ट समजा पॉप्युलर होत गेलं किंवा त्याचा प्रचार प्रसार चांगला झाला आणि अनेक लोकांनी त्यामध्ये गुंतवणूक केली तर कदाचित फंड मॅनेजरला फ्लेक्झिबिलिटी मिळून त्याचं रिडम्पशनची फ्रिक्वेन्सी ते वाढवू शकतील, मग अगदी डेलीला जाऊ शकतील. पण आत्ता अगदीच सर्व प्रॉडक्ट्स डेलीला अवेलेबल नाहीत.
अच्छा. अगदी मी म्हणेन कुठे तर म्हणजे 15 दिवसात एखादं रिडम्शन असे, म्हणजे ती रिडम्शन विंडो असेही आता प्रॉडक्ट्स लॉन्च होत आहेत. बरं. फंड मॅनेजर्सचं म्हणणंच आहे की दे वॉन्ट टू सी द स्टॅबिलिटी इन द प्रॉडक्ट, इनफ्लोज, माइंडसेट, कारण हा सगळ्यांसाठी नवीन आहे. म्हणजे गंमत अशी आहे की 93 सालापासून प्रायव्हेट प्लेयर्स आहेत. मग रिलायन्स म्हणजे निप्पॉन झाला, HDFC आहे, किंवा इतर पण अनेक कंपन्या आहेत, DSP असेल, फ्रँकलिन असेल, किंवा मध्ये आधी काही लॉन्च झाल्या. आणि त्या तुलनेत अगदी 2021-22 मध्ये पण किंवा 23 मध्ये पण ऍसेट मॅनेजमेंट कंपनीज येत आहेत. हो. तर गंमत अशी आहे की या ऑलमोस्ट सगळ्यांना हे लेवल प्लेइंग फील्ड झालेलं आहे. सगळ्यांसाठी हा हेडस्टार्ट, हे प्रॉडक्ट सेम आहे, हेडस्टार्ट सगळ्यांसाठी सारखा आहे. म्हणजे याच्यात कुठेही तुमचा पूर्वानुभव किंवा या गोष्टी इमिजिएटली रिलेव्हंट ठरत नाहीये. सो असं म्हणू शकतो अगदी 5 वर्षांपूर्वी जी AMC आहे त्यांनी पण SIF लॉन्च केला, आणि ज्यांना अगदी 30 वर्षांचा ज्यांना अगदी 30 वर्षांचा ऍसेट मॅनेजमेंटचा अनुभव आहे ते देखील यामध्ये त्यांची प्रॉडक्ट लॉन्च करतात. सो आता हे पर पॅन जे मी म्हटलं तसं इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी 7 जणांमध्ये 7 याच्यात मला विभागता येईल किंवा एका याच्यात ठेवता येईल, पण ती त्या फंडासाठी लागू आहे. हे असं नाहीये की मला SBI ची एक स्ट्रॅटेजी आणि फॉर एक्झाम्पल ICICI ची एक स्ट्रॅटेजी, इकडे 5 लाख तिकडे 5 लाख असं नाही. SBIच्याच 7 स्ट्रॅटेजीज मध्ये मला ती उभा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी हे गुंतवीन स्विच केले, काही जरी केलं म्हणजे एका स्ट्रॅटेजीतून दुसऱ्या स्ट्रॅटेजीत गेलं तर इट इज ॲज गुड ॲज तो सेल केल्यासारखा आहे. सो मग तिथे टॅक्स कॉन्सिक्वेन्सेस जो असतील तो बेअर करून मला पुढे जायला लागेल. ओके. पण मी इंटरनल स्ट्रॅटेजीज जरी मी आत्ता गुंतवताना मी इक्विटी पोर्शन जास्ती ठेवलाय, डेट कमी ठेवलाय, वर्षभराने समजा मला असं वाटलं की नाही आत्ताची सिच्युएशन बघता मला डेट वाढवायचं आहे, तर तिथे पण टॅक्स कॉन्सिक्वेन्सेस हे येणार आहेत. टॅक्स कॉन्सिक्वेन्स तिथे पण येणार आहेत, पण तू आता जसं म्हटलं मला इक्विटी टॅक्स करायचं आहे, तर मग तुला हायब्रिड स्ट्रॅटेजीतच डायरेक्ट गेलास तर ते फायद्याचं राहू शकतं. कारण का तर तू इक्विटी स्ट्रॅटेजीमधून डेट स्ट्रॅटेजीत जाणार, इथे टॅक्सेशन कॉन्सिक्वेन्सेस आहेत, त्यापेक्षा हायब्रिडमध्ये तो फंड मॅनेजर डायनॅमिकली ते मॅनेज करू शकतो. सो फंड लेवलला तिथे जी काही ट्रान्झॅक्शन्स होतील त्याच्यावरती टॅक्स इम्प्लिकेशन्स नाहीत, तर तुम्हाला ती इन्व्हेस्टर लेवलला टॅक्स इम्प्लिकेशन्स राहतील. ओके. तू म्हणलास तसं नवीन AMC असो किंवा अगदी जुनी असो, एकच त्यांचा क्रायटेरिया आहे की त्यांचा एकूण AUM हा 5,000 कोटी पाहिजे. 5,000 कोटीपेक्षा जास्तचा अनुभव, मॅनेज करण्याचा अनुभव 3 किंवा 5 वर्षांचा याप्रमाणे, आणि CIO म्हणजे किंवा फंड मॅनेजरलाही अनुभव, असे त्याचे क्रायटेरिया आहेत. त्या व्यतिरिक्त अजून काही ज्या गोष्टी असतील त्या, पण महत्वाचे हे क्रायटेरिया म्हणजे कोणीही कुठलीही ॲसेट मॅनेजमेंट कंपनी हे प्रॉडक्ट लॉन्च करेल असं नाही. राईट. बट आय एम शुअर की इंडस्ट्रीमध्ये आतापर्यंत असा थॉट प्रोसेस नव्हता. AIF साईडला म्हणजे अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड्स ज्याला आपण म्हणतो, सो त्या साईडला तिथेही परत कॅटेगरीज आहेत, कॅटेगरी 1, कॅटेगरी 2, कॅटेगरी 3. तर त्याच्यात कॅटेगरी 3 मध्ये लॉंग शॉर्ट फंड्स होते, ज्याला आपण म्हणूयात की काही स्टॉक्सवरती तुम्ही लॉंग जाता, म्हणजे तुम्ही ते बाय करता, आणि काही तुम्ही सेल करता किंवा शॉर्ट करता, म्हणजे ज्याचं तुम्हाला आउटलुक खराब वाटतंय की हे कंपन्या चांगल्या करणार आहेत, त्या तुम्ही शॉर्ट करता. सो याला लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी म्हणतात. सो AIF साईडला अनेक फंड मॅनेजर्स हे रन करतात. 2012 मध्येही रेग्युलेशन्स आले आहेत. सो ती इंडस्ट्री तशी 12-13 वर्ष जुनी झालेली आता. सो तिथे असलेले काही फंड मॅनेजर त्यांचा पूर्वानुभव आहे. दुर्दैवानी का सुदैवानी हे मी सांगू शकत नाही, पण रेग्युलेटर्स आणि गव्हर्नमेंट ह्यांनी AIFचं टॅक्सेशन जे आहेत ती खूप स्टीफ ठेवलेली आहेत. म्हणजे कम्पेअर्ड टू म्युच्युअल फंड AIFचं टॅक्सेशन खूप जास्त आहे. मग इथे आता बोलण्याच्या ओघात आलं तर सांगतो टॅक्सेशन काय आहे SIF. सो SIF मध्ये काय आहे तर इक्विटी स्ट्रॅटेजी असेल, ज्याच्यात परत 3 सब कॅटेगरीज आहेत. पहिली आहे लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी, इक्विटी लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी, त्याला मी म्हणेन इन अ वे फ्लेक्सी कॅप सारखी स्ट्रॅटेजी आहे. ठीक आहे. दुसरी आहे इक्विटी एक्स टॉप 100 लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी. म्हणजे काय तर मार्केट कॅपिटलायझेशन नुसार ज्या टॉप 100 कंपन्या आहेत त्या सोडून तुमची गुंतवणूक हवी. मिनिमम 65% अशा स्टॉक्समध्ये पाहिजे. टिपिकली त्याला आम्ही मिड अँड स्मॉल कॅप म्हणतो, किंवा त्याला बाजारात स्मिड पण म्हटलं जातं, स्मॉल अँड मिड. सो मिड अँड स्मॉल कॅप ओरिएंटेड स्ट्रॅटेजी राहणार आहे. तिसरी स्ट्रॅटेजी आहे सेक्टोरल रोटेशन स्ट्रॅटेजी. सो ह्या तिन्ही इक्विटीच्या स्ट्रॅटेजीज आहेत. इथे तुम्ही लेस दॅन 1 इयर एक्झिट केलं तर त्याला जे इक्विटीचं टॅक्सेशन आहे तसंच इथेही टॅक्सेशन लागू होईल. म्हणजे 20% शॉर्ट टर्म कॅपिटल गेन टॅक्स लागणार आहे. आणि ह्या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्ही मोर दॅन 1 इयर थांबलात, म्हणजे लॉंग टर्म थांबलात, तर 12.5% टॅक्स लागणार आहे. डेटमध्ये काय, डेटमध्ये परत लॉंग शॉर्ट डेट आणि दुसरं सेक्टोरल रोटेशन म्हणून स्ट्रॅटेजी आहे. त्यामध्ये आता डेट फंडाचं तुला माहिती असल्याप्रमाणे टॅक्सेशन हे स्लॅब रेटनुसार आहे, त्यामुळे तिथे शॉर्ट टर्म असो वा लॉंग टर्म
दोन्हीमध्ये ऍज पर स्लॅब रेट टॅक्स लागणार आहे. हायब्रिडमध्ये मात्र परत दोन आहेत, ऍक्टिव्ह ऍसेट अलोकेटर आणि दुसरं आहे हायब्रिड म्हणजे डेट इक्विटी हायब्रिड ज्याला आपण म्हणू प्रकार. सो ऍक्टिव्ह ऍसेट अलोकेटरमध्ये सर्व प्रकारचे ऍसेट्स असतील, म्हणजे डेट, इक्विटी, गोल्ड, सिल्वर, REIT, इन्व्हेट्स म्हणजे रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट किंवा इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट, आणि त्याच्यात तुम्हाला लेस दॅन 2 years असेल तर स्लॅब रेट ॲप्लिकेबल होतो. तसंच जी डेट इक्विटी हायब्रिड स्ट्रॅटेजी असेल तिथेही लेस दॅन 2 years शॉर्ट टर्म म्हणजे स्लॅब रेटनुसार टॅक्सेशन आहे, आणि मोर दॅन 2 years इट इज 12.5%. सो महत्वाचं काय, जे टॅक्सेशन इथे म्युच्युअल फंड्सला लागू आहे तेच टॅक्सेशन इथे या SIF प्रॉडक्ट्सना लागू आहे. मग आता AIF मध्ये जेव्हा मी लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजीसाठी 1 crore मिनिमम डिप्लॉय करून लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजीला एक्सपोजर घेतोय, तेच एक्सपोजर मला SIF मध्ये मिळतं. तर इकडे AIF ला जिथे मला टॅक्सेशन खूप जास्त लागतंय त्या तुलनेत SIF अट्रॅक्टिव्ह होऊ शकतात. मग याच्यात काही फरक नाही का, तर थोडाफार फरक आहे. महत्वाचा फरक असा आहे की ह्याच्यात सेबीनी हे प्रॉडक्ट रिटेलकडे म्हणजे एक लेवल मी म्हणेन रिटेल प्लस गुंतवणूकदारांसाठी केलेलं आहे. तर सेबीनी त्याला एक रिस्क मेकॅनिझम किंवा रिस्क कंट्रोलसाठी जो एक पायंडा पाडून दिलाय, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की 25% पेक्षा जास्त अनहेज शॉर्ट एक्सपोजर नसणार. म्हणजे काय, तर मी 100 रुपये माझ्या फंडात असतील तर 25% जास्त मी शॉर्ट पोझिशन घेऊ शकत नाही जी हेज्ड नसेल. सो कारण काय असतं, नॉर्मली आम्ही कायम सांगतो की शॉर्ट केलं तुम्ही मार्केटमध्ये आणि कसं आहे, प्राइस इन्फायनाइटली वर जाऊ शकते. म्हणजे मी 100 रुपयाची वस्तू विकली तर आता मी विकत घेतली तर माझा लॉस किती आहे, 100 रुपये. पण मी समजा विकत घेतली आणि ती 0 झाली तर मला लॉस किती आहे, 100 आहे. पण मी 100 रुपयाला वस्तू विकायचं कबूल केलं आणि त्याची प्राइस उद्या 2000 झाली तर मला 1900 किंवा ती 3000 येऊ शकते. सो अपसाईड काही नाही. सो इथे त्यांनी 25% पेक्षा जास्त एक्सपोजर कुठल्याही स्ट्रॅटेजीमध्ये शॉर्ट एक्सपोजर अनहेज घेऊ नये असं सांगितलंय. हे जे एक्सपोजर आहे ते AIF मध्ये जास्त आहे. अच्छा. मग त्यामुळे AIF पेक्षा टॅक्सेशन मला SIF ला सुटेबल आहे. ऍट द सेम टाइम माझी रिस्क थोडी कमी होते. तो आता कदाचित असं होईल, अनेक AIF ज्या कंपन्या रन करतात AIF स्ट्रॅटेजीज अंडर सेबी रेग्युलेशन 2012, कदाचित असं होईल की अनेक लोक ऍसेट मॅनेजमेंट कंपनीचा लायसन्स घेतील टू लॉन्च SIF. सो ह्या गोष्टी शक्य आहेत. म्हणजे काय स्थित्यंतर होताना दिसतंय किंवा या इंडस्ट्रीचं भविष्य काय दिसतंय किंवा या प्रॉडक्टचा रीच काय दिसतोय, तर कदाचित 80 लाख कोटीची म्युच्युअल फंड इंडस्ट्री आहे आणि 13 लाख कोटीची AIF इंडस्ट्री आहे. हे प्रॉडक्ट कुठेतरी मधली स्पेस ऑक्युपाय करू शकतं. इट डिपेंड्स की ते परफॉर्म कसं करताय. तसे भारतीय गुंतवणूकदार हे तसे खूप हुशार आणि चोखंद देखील आहेत. त्यामुळे ते जस्ट ट्रॅक रेकॉर्ड बघणार, त्याचं ट्रॅकिंग. आत्ता ऑलरेडी आम्ही जवळपास 5000 गुंतवणूकदारांचं फंड्स मॅनेज करतोय. तर त्याच्यातून आम्हाला दिसतंय की अनेकांनी SIF बद्दल आम्हाला इन्क्वायरी केली. इनफॅक्ट आज आपण पॉडकास्टसाठी तू हा विषय घेतला. गेले जवळपास 2 महिने आपण 3 महिने पॉडकास्ट करतो, तेव्हापासून मला कंटिन्युअस एन्क्वायरीज येतात की तुम्ही SIF वरती काहीतरी बोला. आम्ही ऑलरेडी आमच्या गुंतवणूकदारांसाठी SIF ची सेशन्स फंड मॅनेजर्स बरोबर अरेंज पण केली होती. सो ह्यातून काय दिसतंय आम्हाला की SIF साठी डिमांड आहे. लोकांना कुठेतरी एकतर समाज माध्यमांमधून म्हणा किंवा न्यूजपेपर आर्टिकल्स मधून SIF ची बज क्रिएट झाली. इकॉनॉमिक टाइम्स वेल्थ मी ही सप्लिमेंट सगळ्यांना नक्की रेकमेंड करतो की दर सोमवारी ती येते. फक्त 8 रुपये किंमत आहे, तुम्ही नक्की ती घ्यावी. तर त्याच्या फ्रंट पेजवर सध्या कंटिन्युअस SIF स्ट्रॅटेजीच्या ऍड आहेत की तुम्ही SIF मध्ये गुंतवणूक करा. म्हणजे फ्रंट पेजला, कव्हर पेजलाच आहे. ते बघून गुंतवणूकदारांचे मला फोन येतात की अरे हे नक्की काय आहे. मग आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही हे समजून घ्या, हे प्रॉडक्ट छान आहे, त्याचा एक्सपिरियन्स थोडा घ्यायला लागणार आहे. फंड मॅनेजर देखील त्यांच्यासाठी सुद्धा हा प्रकार थोडा नवीन आहे. कारण आतापर्यंत काय होतं, तर म्युच्युअल फंडामध्ये हेजिंग अलाउड होतं. म्हणजे समजा मी 100 रुपयाचे स्टॉक्स घेतले असतील तर मी पोर्टफोलिओ हेज करू शकत होतो. पण इतक्या ओपनली किंवा एवढ्या वाईडली ते प्रॉडक्ट यूज केलं जायचं नाही. म्हणजे मला काय अलाउड होतं, आता हा थोडा टेक्निकल पार्ट आहे, पण कॉल्स, पुट्स किंवा फ्युचर्सच्या माध्यमातून गोष्टी मी हेज करू शकतो. म्हणजे काय, सोप्या पद्धतीने सांगायचं झालं तर समजा मला आत्ता तांदळाचा भाव मी म्हणेन की 50 रुपये किलो आहे आणि माझं एक शेत आहे आणि तिथे मला एक 100 किलो तांदूळ उत्पादन होणार आहे. आता आज भाव 50 आहे, माझं उत्पन्न माझ्या हातात यायला 2 महिने लागणार आहेत.
मला भीती ही आहे की कदाचित बाजारात तांदळाचे भाव कोसळतील आणि ते 30 रुपये होतील. हो. तर मी काय करतो, बाजारात जातो आणि आजच सांगतो की मला 2 महिन्यांनी आज 45 रुपयाला मी तांदूळ विकायला तयार आहे. आता तिथे हे जेव्हा मी एक्सचेंजच्या माध्यमातून करतो, म्हणजे तिथे कोणीतरी काउंटर पार्टी आहे जो हा ट्रेडची गॅरंटी घेईल का, कारण मी 45 ने विकणार असं सांगितलं आणि बाजारात 30 रुपये भाव झाला तर माझं हे कॉन्ट्रॅक्ट ऑनर होईल का? एखादा म्हणेल की नाही मला लॉस होतं मी घेणार नाही. तर ह्याच्यासाठी सेंट्रल काउंटर पार्टी असते, एक्सचेंजेस या माध्यमातूनच असतात. सो मला तिथे काय झालं तर माझी जी डायरेक्शन होती की मला 2 महिन्यांनी उत्पादन तर येणार आहे, हे फिक्स आहे, माझ्या हातात काहीतरी येणार आहे, ते मी आजच विकतोय एवढंच. सो माझ्याकडे अंडरलाईंग ऍसेट राहणार आहे, मला दिसतीये ती येणार आहे, पण या माध्यमातून मी माझा लॉस कमी करू शकतो. सो फ्युचर्स ऑप्शन मधनं आता हे मी काय केलं तर हेज केलं, लक्षात घे. आता याचं हेजिंग जेव्हा मी करतो तेव्हा माझी डाऊन साईड प्रोटेक्ट झाली, म्हणजे माझा लॉस लिमिट झाला. हे आता हे माझ्या अगेन्स्ट कधी जाऊ शकतं, माझ्या प्रेडिक्शन पेक्षा तांदूळाचा भाव 50च्या ऐवजी 60 रुपये झाला तर मी तर 45 रुपयाला कबूल केलंय. सो माझा तो वायदा तो मला पूर्ण करायला लागेल. सो जेव्हा एक्सचेंजच्या माध्यमातून हे होतं तेव्हा त्याला फ्युचर म्हणतात. ऑप्शन काय प्रकार आहे, आता तू रेल्वेचं रिझर्वेशन केलंस, रेल्वे इथून पुण्याहून समजा दिल्लीला जाण्याचं 2,500 रुपयाचं तिकीट भरलंस तर रिझर्वेशन तर केलंस. सो यू हॅव द राईट टू बोर्ड द ट्रेन बट नॉट द ऑब्लिगेशन. म्हणजे तुझा हक्क आहे की तिथे जायचंय, पण कंपल्शन आहे का नाही केलंस तर कदाचित रिझर्वेशन कॅन्सल करून जे पैसे असतील ते येतील, नाही तर रिफंड मिळतो आपल्याला. बरोबर. सो माझे काय नुकसान झालं तर रिझर्वेशनचे जे चार्जेस गेले ते. तसंच समजा मी 100 रुपयाचा एक उदाहरण म्हणून सांगतोय. आता समजा आपण असं म्हणूयात की 100 रुपये टाटा स्टीलचा भाव आहे आणि 95 रुपयाची स्ट्राईक प्राइस आहे. 95 रुपयाची स्ट्राईक प्राइस म्हणजे 1 महिन्याने. सो ते जे कॉन्ट्रॅक्ट आहे तिथे मला 7 रुपये प्रीमियम लागतोय. याचं कारण काय, तर आजचा भाव 100 आहे म्हणजे 5 रुपये ऑलरेडी इन द मनी आहे. म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू ऑप्शनची काय झाली, 100 वजा 95 म्हणजे 5 रुपये. मग वरती 2 रुपये का, तर मला ती टाइम व्हॅल्यू आहे, अजून 1 महिना आहे या गोष्टीसाठी. आता मी 7 रुपये घेऊन ठेवले, मी 7 रुपये दिले, आपण ठरवलं आणि उद्या 110 रुपये प्राइस झाली, म्हणजे 1 महिन्यानी 110 रुपये प्राइस झाली. तर आता मी काय केलं, 95ची स्ट्राईक प्राइस आहे म्हणजे मला 110 रुपये मिळणार आहेत, म्हणजे मला 15 रुपये नफा झाला. याच्यासाठी मी किती गुंतवले, 7 रुपये फक्त. अच्छा. आता लक्षात घे, 95 रुपये गुंतवून मला 110 रुपये मिळाले असते, किंवा आज 100 रुपयाला मी घेतले असते तर 110, 100 रुपयाचा भाव होता बरोबर, 100चे 110 म्हणजे मला 10% वाढ मिळाली असती. बरोबर. ह्याच्यासाठी मला पूर्ण 100 रुपये गुंतवायला लागले असते आणि मला 10% वाढ मिळाली असती. इथे मला 7च रुपये गुंतवायला लागले आणि मला 15 रुपये मिळालेत, म्हणजे 8 रुपये माझा नफा झाला. 15 वजा 7 रुपये. सो 7 रुपये लावून मला 8 रुपये मिळाले, म्हणजे मला 100% नफा झाला किंवा 100%हून जास्त. वेळेस मी 100 रुपयाचा स्टॉक घेतला असता तर मला किती मिळाले असते, 10 रुपयेच मिळाले असते. आता अर्थात याची कॉन्ट्रॅक्ट, त्याची टोटल कॉन्ट्रॅक्ट साईज, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण जेव्हा मी ह्या प्रकारे घेतो तेव्हा कमी पैशामध्ये मला जास्त नफा मिळतो. ह्याच्यामुळेच अनेक गुंतवणूकदार बाजारामध्ये ट्रेडिंग करतात F&O मध्ये, की कमी पैशामध्ये मला जास्तीत जास्त एक्सपोजर मिळावं. ह्याचं एक सोपं उदाहरण, हे थोडं कदाचित वादाचं होऊ शकतं, पण मी एक गमतीने म्हणतो की तुम्ही जेव्हा घर घेता आणि त्यामध्ये कर्ज घेता, हा तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सट्टा किंवा फ्युचर ऑप्शन आहे. कशा प्रकारे सांगतो, 20 रुपये तुम्ही लावता आणि 80 रुपये बँक देते. जेव्हा कर्ज घेता तेव्हा 100 रुपयाची वास्तू तुम्ही घेता. ह्याच्यात एक ॲझम्पशन बऱ्याचदा असतं की प्रॉपर्टीचे प्राइस वरच जाईल. बरोबर. आता तुम्ही स्वतःचे पैसे कमी लावून बँकेच्या पैशावरती तुमची वास्तू क्रिएट करताय. असा विचार कर की पुढची 10 वर्ष प्राइस वाढलीच नाही तर तुमचं व्याजाचं नुकसान होत राहणार. 2007 साली जेव्हा अमेरिकेत सबप्राईम क्रायसिस झालं तेव्हा हेच झालं की घराच्या किमती अव्वाच्या सव्वा वाढल्या. लोकांनी तेव्हा 20 रुपये आणि मग बँकेकडनं 80 घेतले आणि जे घर 100 रुपयाला त्यांनी घेतलं त्याची किंमत आधी 95 झाली, मग 90 झाली. लोकांना कळलं की ठीक आहे, माझे 20 रुपयातले कमी होत चाललेत, की आता 100चे 90 झाले म्हणजे माझे जे 20 रुपये इक्विटी होते त्यातले 10च परत येतील असं मी म्हणेन. पण कालांतराने ते कोसळत जसं 80च्या खाली गेलं, 70, त्याला सबप्राईम
क्रायसिस म्हटलं तसं लोकांच्या लक्षात आलं की माझी इक्विटी तर गेली आणि मी नुसतंच लोन मध्ये पैसे भरत राहीन, म्हणून लोकांनी सरळ डिफॉल्ट केला आणि त्याच्यातनं मग सगळं क्रायसिस क्रिएट झाला. सो हा एक प्रकारचा सट्टा आहे जो आपल्या, त्यामुळे जी लोक म्हणतात की आम्ही सट्टा करत नाही त्यांना मी म्हणतो होम लोन असेल तर तो तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सट्टा आहे. म्हणजे हे पर्स्पेक्टिव्ह आहे. पण हे जर का लक्षात घेतलं तर फ्युचर्स अँड ऑप्शन्स या गोष्टींचा योग्य तो वापर करून तुम्हाला पोर्टफोलिओ हेज करता येतात, तुम्हाला आर्बिट्राज करता येतं किंवा स्पेक्युलेशन करता येतं. आर्बिट्राजचं सोपं उदाहरण मी असं खूपदा सांगतो की आपण मार्केट यार्ड आणि महात्मा फुले मंडई या दोन ठिकाणी आपण असा विचार करू की दोन्ही ठिकाणी कांदे विकले जात आहेत. एका ठिकाणी कांदे 20 रुपये किलो आहेत आणि दुसरीकडे 25 रुपये किलो आहेत. म्हणजे महात्मा फुले मंडईत समजा 25 रुपये आहेत आणि मार्केट यार्डात 20 रुपये किलो. तर तुम्ही काय करता, 20 रुपये किलोनी कांदा घेत राहाल आणि 25 रुपये किलोनी विकत राहाल. आता तुम्ही जेव्हा 20 रुपयांनी विकत घेत राहता तेव्हा मार्केट यार्ड मधली कांद्याची डिमांड वाढली, मागणी वाढली, तर 20 रुपयाचा भाव हळूहळू 22-23 कडे सरकणार. आणि जो महात्मा फुले मंडईत सगळेच कांदे विकतायत तर तिथे 25 वरनं हळूहळू भाव 22-23 ला जाईल. आता हे मी सोपं समजावं म्हणून उदाहरण दिलंय. हीच गोष्ट बीएससी एनएससी ला होते. म्हणजे बीएससी एनएससी ला रिलायन्स इंडस्ट्रीजचा शेअर आहे कुठेतरी तो, किंवा टायटनचा शेअर आहे. टायटनचा शेअर बीएससी वरती 4200 आणि इथे 4205 रुपये एनएससी वरती. तर लोक बीएससी ला खरेदी करून एनएससी ला विकतील. पूर्वी याला जॉबर्स म्हणायचे आणि मॅन्युअली हे केलं जायचं. आता हे सगळं मशीनद्वारे होतं. सो असे आर्बिट्राज, आता हा झाला एक्सचेंज मधला आर्बिट्राज. तसंच मी आता तुला म्हटलं असं की टाटा स्टीलचा भाव आज 100 रुपये आणि समजा 102 रुपये त्याचा मंथ एंडचा भाव आहे. म्हणजे फेब्रुवारी एंडचा भाव 102 रुपये. तर एका महिन्याचं व्याज जर का मी म्हटलं तर मला 1% धरलंस तर तो 101 रुपये असायला होता. पण मला 102 रुपये मिळतात. तर मी काय करीन, 100 रुपयाचे 1000 टाटा स्टील घेईन आणि एक फीचर समजा त्याचा लॉट साईज 1000 असेल तर ते मी विकेन 102 रुपयांनी. म्हणजे माझे 2 रुपयाचा गेन मी कॅप्चर केला. सो हे जर का विचार केला तर ह्या स्ट्रॅटेजीचा सर्व फायदा, आणि हे फंड मॅनेजर जे आहेत आपण कायम चर्चा करतो, हे IITian, IIM, चार्टर्ड अकाउंटंट, CFA असे उच्च शिक्षित आहेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर ते ह्या सर्व स्ट्रॅटेजीज वापरून ते इन्व्हेस्टर्ससाठी चांगला एक अनुभव गुंतवणुकीचा क्रिएट करू शकतात आणि त्याच्यात टॅक्स एफिशियन्सी देखील आलेली आहे. सो मग ह्या फ्युचर्स ऑप्शन्सचा बेनिफिट घेऊन विविध स्ट्रॅटेजीज मध्ये गुंतवणूक करून तुम्हाला जर का थोडा एक्स्ट्रा रिटर्न किंवा कमी व्होलॅटिलिटी करत एक स्टेबल रिटर्न मिळाला, म्हणजे त्याला काही ऍब्सोल्यूट रिटर्न स्ट्रॅटेजी पण म्हटलं जातं काही स्ट्रॅटेजीजना. सो यातून गुंतवणूकदारांना चांगला अनुभव मिळू शकतो. सो SIFच्या माध्यमातून हे शक्य आहे. आजवर हे म्युच्युअल फंडांमध्ये एवढं अवेलेबल नव्हतं. शॉर्टिंग जे आज 25% अनहेज शॉर्ट पोझिशन अलाउड केल्यात अप टू 25%, ते म्युच्युअल फंडात नाहीच आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला आता फॉर एक्झाम्पल माहिती आहे एखादा, आता कोणीही हे कधीही प्रेडिक्ट करू शकत नाही. म्हणजे मी सर्व तज्ज्ञांचं जेव्हा म्हणणं ऐकायचो, अनेक फंड मॅनेजर 2024 जुलै ऑगस्ट पासून सांगत होते की स्मॉल आणि मिड कॅप हे खूप जास्त प्राइस्ड आहेत. म्हणजे स्वतः फंड मॅनेजर्स पण नॉर्मली ते जेव्हा गुंतवणूक घेतात तेव्हा त्यांना गुंतवणूक जेवढी आलेली तेवढी चांगली, पण त्यांनी स्वतःहून हे सांगणं सुरू केलं होतं. म्हणजे तेव्हाची परिस्थिती अशी होती की फंड मॅनेजर निगेटिव्ह होते की नाही वाढणार नाही, आम्ही कॉशियस होतो आणि गुंतवणूकदार बुलिश होते. बिहेवियर सायकोलॉजीचं उत्तम उदाहरण आहे. 2024ला ऑक्टोबरला जवळपास त्या गोष्टीचा पीक झाला. दुर्दैवाने नंतर आपल्या इथेही पहलगामचा हल्ला झाला, त्याच्यानंतर क्रायसिस किंवा जगात काय चालू आहे तू बघतोयस. 2024 ऑक्टोबर पासून आजपर्यंत स्मॉल कॅप जवळपास 19% डाऊन आहेत. ठीक आहे. तर गंमत लक्षात घे, ज्या गुंतवणूकदारांनी 2 वर्ष SIP केली असेल त्यांचा प्रवास आपण बघितला की तो निगेटिव्ह चाललाय. आज सर्व फंड मॅनेजर्स सांगतात की स्मॉल मिड कॅप मध्ये करा, कारण ऑलरेडी प्राइस करेक्शन झालंय. म्हणजे 1.25 वर्षात 15% खाली आलंय आणि टाइम करेक्शन पण झालंय. नॉर्मली मार्केटमध्ये आपण काय विचार करतो की 1 वर्षात मार्केट वर जाईल किंवा जे हळूहळू वर जायला पाहिजे, तर टाइम करेक्शनही झालंय आणि प्राइस करेक्शन पण मिळालंय. सो आज अनेक फंड मॅनेजर बुलिश आहेत आणि गुंतवणूकदार मात्र म्हणतात की SIP थांबूयात का. आता ह्याचा SIF मध्ये काय कॉन्टेक्स्ट आहे, तर त्या फंड मॅनेजर्सना ज्यांना वाटत होतं की हे खूप हायली प्राइस्ड आहेत, त्यांचं मॅन्डेट होतं लॉंग ओनली. म्हणजे त्यांना गुंतवणूक करूनच राहणं भाग होतं. त्यांना शॉर्टिंग अलाउड नव्हतं, म्हणजे त्यांना विकणं अलाउड नव्हतं. विकणं म्हणजे स्वतःकडे अंडरलाईंग स्टॉक नसताना विकणं अलाउड नव्हतं. हे SIFच्या माध्यमातून शक्य आहे.
की जिथे डाऊन साईडलाही पैसा, नुसतं प्रोटेक्शन नाही, म्युच्युअल फंडात प्रोटेक्शन होतं अलाउड, हेज करणं मान्य होतं त्यांना, पण खाली जाणाऱ्या मार्केटमध्ये पैसा बनवण्याचं माध्यम म्युच्युअल फंड्स मध्ये नव्हतं. SIF मध्ये ते आहे. ज्या फंड मॅनेजरला वाटतं की आता खाली जाणार आहे तर तो त्याचा पोर्टफोलिओ नुसता हेज नाही करणार, तर तो शॉर्ट पण करून पैसा कमवू शकतो. अर्थात आज मी ज्या सर्व फंड मॅनेजर्सचे एक्सपिरियन्सेस ऐकतोय किंवा ते सांगतात तेव्हा ते म्हणतात की विपुल आम्ही सुरुवातीला स्लो जाऊ. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही अग्रेसिव्हली जाऊ नका. सर्वच फंडांचा आत्ता कल पण मी बघितला तर बऱ्याचदा तो हायब्रिड स्ट्रॅटेजीज मध्ये आलाय. कारण बॅलन्स ऍडव्हान्टेज फंड, आता आपण अनेक पॉडकास्टमध्ये काही चर्चा केली, तर बॅलन्स ऍडव्हान्टेज फंड म्हणजे इक्विटी आणि डेटचं कॉम्बिनेशन आहे की ज्याच्यात इक्विटी आणि डेट डायनॅमिकली मॅनेज केलं जातं. सो ही मॉडेल्स अनेक फंडांकडे आहेत. त्यामुळे तू बघशील तर अनेक स्ट्रॅटेजी ज्या हायब्रिड डेट इक्विटी स्ट्रॅटेजी म्हणून लॉन्च झालेल्या आहेत. प्युअर इक्विटी काही लॉन्च झाल्यात, पण सर्वात जास्त आता ज्या लॉन्च झालेल्या आहेत म्हणजे टाटा असेल, एडलवाईस असेल, SBI असेल, क्वांट असेल, या सर्वांनी हायब्रिड स्ट्रॅटेजी लॉन्च केलेल्या आहेत. त्या सुद्धा ऍक्टिव्ह ऍसेट अलोकेटर नाही, तर त्यांनी आता जे लॉन्च केल्यात ते डेट इक्विटी लॉंग शॉर्ट लॉन्च केल्यात. डेट इक्विटी लॉंग शॉर्ट मध्ये काय, मिनिमम 25% डेट, मिनिमम 25% इक्विटी, हा मिनिमम क्रायटेरिया. आणि जो मॅक्सिमम मी शॉर्ट सांगितला 25% डेट इक्विटी कशात पण, मॅक्सिमम अनहेज्ड एक्सपोजर 25%. आता ही मॉडेल्स ऑलरेडी बॅलन्स ऍडव्हान्टेज फंडाची त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी काय केलं, इकडे ही स्ट्रॅटेजी लॉन्च करून टाकले. म्हणजे त्यांना ते थोडं इझी गेलंय. बाकी प्रॉडक्ट्समध्ये अजूनही थोडा सेफ आणि साऊंड वेनी जात आहेत. ज्या 3 गोष्टी मी सांगितल्या की डेरिव्हेटिव्हचा वापर कशासाठी होतो, एक तर तुमच्या हेजिंगसाठी, जे आपण मगाशी तांदूळाचं एक्झाम्पल घेतलं. दुसरं आर्बिट्राजसाठी, जे आपण 2 भाजी मंडईमधला मी फरक सांगितला सोपं करायला. सो हेजिंग आणि आर्बिट्राजसाठी वापर केला. तिसरं आहे स्पेक्युलेशन. सो गाडी जर का मी पहिल्या गिअरमध्ये टाकली तर मी म्हणेन ती हेज करण्यासाठी वापरली, दुसरा तिसरा कुठेतरी आर्बिट्राजसाठी वापरली, अगदी जो टॉप गिअर असेल गाडीचा तो मी स्पेक्युलेशन म्हणून वापरेन. सो आज अनेक फंड मॅनेजर म्हणतात की विपुल आम्ही 5व्या गिअरमध्ये गाडी चालवण्यास इच्छुक नाही आहोत. जोपर्यंत ते कन्व्हिक्शन येणार नाही, जोपर्यंत इन्व्हेस्टर्सनाही एक चांगला एक्सपिरियन्स येत नाही, तोपर्यंत ते थोडं अवघड आहे. मग सेबीनी इथे रिस्क मॅट्रिक्स पण छान ठेवलेत. सेबीनी रिस्क बँड डिफाईन केलेत, 1, 2, 3, 4, 5. 5 म्हणजे सर्वात जास्त रिस्क. मग गंमत बघ, म्हणजे प्रॉडक्ट आणताना सुद्धा सेबीनी किती बारकाईने विचार केलेला आहे, नोटिफिकेशन करताना सुद्धा. सो इव्हन फंडांचं कसं आहे, नाव सुद्धा सेबीनी कसा विचार केला की प्रत्येकाने त्या इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजीला वेगळं नाव दिलं पाहिजे. म्हणजे SBIनी काय केलं, तर पूर्वी आठवत असेल तर मॅग्नम टॅक्स गेन वगैरे असं त्यांचं सगळं होतं. सो SBIनी त्यांच्या SIF स्ट्रॅटेजीला नाव दिलंय मॅग्नम. ITI म्युच्युअल फंडांनी दिलंय डिव्हिनिटी, एडलवाईसनी दिलंय अल्टिवा. मग तुला असं दिसेल अल्टिवा असं नाव दिसेल आणि खाली बाय एडलवाईस म्युच्युअल फंड. आता सेबीनी सांगितलं तर फॉन्ट पण कसा पाहिजे, तर अल्टिवाच्या फॉन्ट पेक्षा बाय एडलवाईस म्युच्युअल फंड हा फॉन्ट मोठा नकोय, तो आयदर छोटा किंवा तेवढ्याच साईजचा पाहिजे. सो काय हायलाइट होईल इन्व्हेस्टर्सना, तर अल्टिवा हायलाइट होईल. 5 वर्षांनंतर खाली तुम्हाला तो बाय एडलवाईस म्युच्युअल फंड पण दिसणार नाही, असं आज सेबी म्हणते. कदाचित 5 वर्षांनी त्यांचा डिसिजन, म्हणजे प्रॉडक्टचं तेवढं ब्रँडिंग क्रिएट झालं आणि लोकांच्या मनात ते रुजलं तर त्याची गरज लागणार नाही. इथपर्यंत सेबीनी विचार केला की ती इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी तुम्ही वेगळी हायलाइट करा. एक दुसरी गोष्ट, त्याचं टॅक्सेशन म्युच्युअल फंडासारखं ठेवलं असेल तरी सुद्धा कोणाला लॉन्च करता येईल, फक्त AMCs ना, त्यातही स्टिप्युलेटेड कंडिशन्स कम्प्लीट केल्यानंतरच करता येईल. सो इथपर्यंत सेबीनी विचार केलाय. तिसरी गोष्ट जी मी म्हटली की अनहेज्ड एक्सपोजर शॉर्टचं जे आहे ते 25% पर्यंतच ठेवलंय. सो दॅट इज द थर्ड मेकॅनिझम. म्हणजे इतक्या बारकाईने विचार केला की सडनली सेबीनी पण हे टॉप गिअर मध्ये प्रॉडक्ट लॉन्च नाही केलं की आता 10 लाखात तुम्ही डेरिव्हेटिव्ह मध्ये पाहिजे तेवढं एक्सपोजर घेऊन काही करा, असं अजिबात केलं नाही. सेबी पण स्टेप बाय स्टेप त्या गोष्टी करत चालल्यात. इट इज इव्हॉल्विंग. सेबीनी नोटिफाय केलंय आणि अनेकदा आपण म्हणतो की टॅक्समध्ये एखादी प्रोव्हिजन येते पण त्याचं काही इंटरप्रिटेशन्स निघतात. तसं दीज थिंग्स, म्हणजे आत्ताची रेग्युलेशन्स माइट ऑल्सो बी ओपन फॉर इंटरप्रिटेशन, असं होऊ शकतं. मग स्ट्रॅटेजी सेट होईस्तोवर आणि रिस्क बँड स्टेबल होईस्तोवर कंटिन्युअस कम्युनिकेशन करत हे प्रॉडक्ट कुठेतरी स्टेबिलाइज होईल. कुठल्याही प्रॉडक्टची, फायनान्शियल प्रॉडक्टचा सक्सेस हा लिक्विडिटीवर अवलंबून आहे. आज आपल्याला चांगल्या प्रकारे त्याला एक प्रकारचं मी म्हणेन की पार्टिसिपेशन दिसतंय. मग अडथळे काय आहेत, तर आज भारतात जवळपास 1.5-2 लाख डिस्ट्रीब्युटर्स आहेत, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्स आहेत. तर नॉट एव्हरीवन हॅज क्लिअर्ड दॅट एक्झाम जी गरजेची आहे. NISMची
13 नावाचं मॉड्यूल आहे जे प्रिडॉमिनंटली या सर्व गोष्टींवरती एक प्रकारचा प्रकाश टाकतं. तर ती एक्झाम खरंच अवघड जाते डिस्ट्रीब्युटर्सना. म्हणजे जे गुंतवणूक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना हे खूप अवघड जात आहे. एकच मिनिट मी तुला थांबवतो. म्हणजे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्सना जर SIFच्या स्कीम्स त्यांच्याकडे जे इन्व्हेस्ट करतायत त्यांना जर द्यायच्या असेल तर त्यांनी ती एक्झाम क्लिअर करणं खूप आवश्यक आहे. हो. सो हा फार महत्वाचा मुद्दा आहे की सेबीनी जे मी म्हणेन की रूल्स आणलेत या क्षेत्रात त्यातलं हे पण एक महत्वाचं आहे की लॉन्च करताना सेबीनी विचार केलाय की जे डिस्ट्रीब्युटर हे प्रॉडक्ट बाजारात विकतील त्यांना हे प्रॉडक्ट कळायला पाहिजे, त्याच्यासाठीची एक्झाम आहे. आणि ती एक्झाम पण खरं सांगू का निरंजन, ती थोडी जड जाते. म्हणजे पुण्यात 3000 डिस्ट्रीब्युटर्स आहेत, तर आज अखेरीस कदाचित 200 लोकांनी देखील ती एक्झाम क्लिअर केलेली नाही. आता ती एक्झाम क्लिअर केली म्हणजे काहीतरी फार छान झालं असं नाही, कारण गमतीचा हा भाग आहे. परत याच्यात माझं म्हणणं आहे की टेक इट विथ पिंच ऑफ सॉल्ट असं म्हणतात ना इंग्रजीत, किंवा याच्यात माझा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे किंवा हेतू आहे असं म्हणू शकतो. काय हेतू आहे ते समजून घे की मी एक्झाम क्लिअर केली आणि मग मी डिस्ट्रीब्यूट करू शकतो. त्याच्यासाठी मला वाचन करायला लागलं, मला मेहनत करायला लागली. पण म्युच्युअल फंडात डायरेक्ट ऑप्शन आहे, तुला माहिती आहे, तसं SIFलाही डायरेक्ट ऑप्शन आहे. सो गुंतवणूकदाराला परीक्षा न देता त्याच्यात गुंतवणूक करता येणार आहे, पण डिस्ट्रीब्युटरला मात्र परीक्षा देऊन ते प्रॉडक्ट डिस्ट्रीब्यूट करता येणार आहे. आणि खरंच सांगतो गमतीशीर भाग आहे की अगदी हुशार लोकांना देखील ती एक्झाम थोडी जड जाते आत्ता, कारण डेरिव्हेटिव्ह ही कन्सेप्ट नवीन आहे आणि त्याच्यात फ्युचर्स ऑप्शन्स हे फक्त इक्विटी नाही, इक्विटी, डेट, कमॉडिटीज, करन्सीज हा सर्वच अभ्यासक्रमाचा एक त्यांनी भाग केला आहे. मध्ये असंही डिस्कशन झालं होतं की करन्सीचा तेवढा वापर केला जात नाही, तर कदाचित एक्झाम मधनं त्याचे मॉड्यूल्स हटवले जातील. पण अजून ती घटना आज अखेरीस अस्तित्वात आलेली नाही की तो सिलेबस म्हणू किंवा तो अभ्यासक्रम अजून चेंज झालेला नाही. माझ्या कर्मधर्म संयोगाने मी एक्झाम ती क्लिअर करून आम्ही ऑलरेडी याचं प्रॉडक्ट डिस्ट्रीब्युशन सुरू केलेलं आहे. सो हे जर का बघशील तर सेबीनी खूप चेक्स अँड बॅलन्सेस ठेवलेत. अर्थात जसं SIF डिस्ट्रीब्यूट करताना मला काहीतरी चॅलेंजेस, तसं कदाचित फंड मॅनेजर्सना देखील NISMच्या एक्झाम्स द्याव्या लागल्या असतील. सो कोणीही उठून ह्या गोष्टी करू शकेल अशी ही परिस्थिती नाही. सेबीने याचा खूप बारकाईने विचार केलेला आहे. सेबी खूप फ्लेक्झिबल आहे की रिडम्शन फ्रिक्वेन्सी, सेबीला हे माहिती आहे की हे प्रॉडक्ट थोडं हँडल करायला, मॅनेज करायला अवघड जाऊ शकतं, म्हणून सेबीने फंड मॅनेजर्सना ऑप्शन दिला की तुम्ही रिडम्शन फ्रिक्वेन्सी ठरवा. म्युच्युअल फंडात कसं दर दिवशी म्हणजे ओपन एंडेड फंडांमध्ये तुम्ही कधी आत या बाहेर पडा. सो तिथेही सेबीनी लिक्विडिटीचाही विचार केलाय, कारण फंड मॅनेजर्सना सडनली रिडम्शन आली तर प्रॉडक्ट मॅनेज करणं अवघड जाऊ शकतं. सेबी आणि गव्हर्नमेंटनी काय केलं तर टॅक्सेशनवरती एक महत्वाचा डिसिजन घेतलाय की नॉर्मली डेरिव्हेटिव्ह मध्ये जेव्हा तुम्ही काम करता, म्हणजे तू स्वतःहून जर का डीमॅटमध्ये डेरिव्हेटिव्ह वापरले तर तिथे तो बिझनेस इन्कम म्हणून ट्रीट केलं जातं. सो ह्या गोष्टी तुम्हाला म्हणजे त्याचं टॅक्सेशन परत वेगळं होतं. सो ह्या गोष्टीचा तुम्हाला वापर करून SIFच्या माध्यमातून कमी टॅक्समध्ये या गोष्टींना एक्सपोजर घेणं शक्य आहे. सो सेबीनी आणि गव्हर्नमेंटनी त्या गोष्टीचा देखील विचार केलेला आहे. हे सगळं असताना काय होऊ शकतं तर कदाचित AIF आणि SIF मध्ये टॅक्स पॅरिटी आणा अशी डिमांड येऊ शकते. पण हा म्हणजे अर्थतज्ञांचा आणि गव्हर्नमेंटचा विषय. पण आत्ता तरी मी म्हणेन की गुंतवणूकदारांसाठी MF आणि SIF मध्ये टॅक्सेशन सेम असणं हे एक प्रकारचं वरदान आहे. त्याचा ते नक्की चांगला फायदा करून घेऊ शकतो. विपुल, तू बोलताना स्ट्रॅटेजीजचा उल्लेख केलास मगाशी की SIFच्या ज्या स्ट्रॅटेजीज आहेत, इक्विटी, डेट, फिक्स्ड इन्कम, तर हे थोडंसं एलॅबोरेट करशील अजून? हो, मी जसं मगाशी म्हटलं की इक्विटी 3 कॅटेगरीज आहेत. सो पहिली आहे लॉंग शॉर्ट इक्विटी स्ट्रॅटेजी, त्याला आम्ही माझ्या म्हणण्यासाठी म्हणतो फ्लेक्सी कॅप सारखी स्ट्रॅटेजी म्हणूयात आपण. सो याच्यात मिनिमम 80% शुड बी इन्व्हेस्टेड इन इक्विटी रिलेटेड इन्स्ट्रुमेंट्स, आणि क्रॉस अनहेज शॉर्ट एक्सपोजर शुड नॉट एक्सीड 25%. दुसरी इक्विटीमधली स्ट्रॅटेजी इक्विटी एक्स टॉप 100 लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी. सो एक्स टॉप 100 म्हणजेच भारतातल्या टॉप 100 कंपन्या वगळता एक्सपोजर तुम्ही घेणं अपेक्षित आहे. मग स्मॉल मिड कॅपमध्ये किती तर 65%, मग बॅलन्स 35% यू आर फ्री, अगेन रिस्ट्रिक्शन ऑफ 25% शॉर्ट. थर्ड स्ट्रॅटेजी आहे सेक्टर रोटेशन स्ट्रॅटेजी. मग इथे काय तर मॅक्सिमम 4 सेक्टर्समध्ये गुंतवणूक करू शकतो. स्टॉक्समध्ये मिनिमम किंवा इक्विटी रिलेटेड इन्स्ट्रुमेंट्समध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंट शुड बी 80%. ठीक आहे. आणि अगेन शॉर्ट ग्रॉस अनहेज शॉर्ट एक्सपोजर शुड नॉट एक्सीड 25%.
हे झाले इक्विटीचे. सो इक्विटीमध्ये 3, ज्याला मी म्हणेन की एक फ्लेक्सी कॅप किंवा लार्ज कॅप ओरिएंटेड, त्याचं नाव तसं नाही पण मी त्याला जस्ट म्हणतो समजण्याला सोपं म्हणून. सो ते एक फ्लेक्सी किंवा लार्ज कॅप ओरिएंटेड स्ट्रॅटेजी असेल, दुसरी असेल स्मॉल मिड कॅप ओरिएंटेड, आणि तिसरी सेक्टर रोटेशन. ह्या 3 स्ट्रॅटेजी झाल्या इक्विटीमध्ये. टॅक्सेशन आपण पूर्वी डिस्कस केलं, शॉर्ट टर्म 20%, लॉंग टर्म मोर दॅन 1 इयर 12.5%. सेकंड आहे डेट. डेटमध्ये एक सांगायचं झालं, सेक्टर रोटेशन स्ट्रॅटेजीमध्ये इक्विटीमध्ये समजा मी एखाद्या सेक्टरवरती लॉंग आहे, म्हणजे मी बँकिंग सेक्टरवरती लॉंग आहे असं मी म्हटलं, तर मी त्याच्यात ICICI बँक, SBI, ॲक्सिस बँक ह्याच्यावरती लॉंग आणि कोटकवरती शॉर्ट असं करू शकत नाही. माझा त्या पूर्ण सेक्टरच्या सगळ्या स्टॉक्सवरती एकच व्ह्यू पाहिजे. सो हे पण एक महत्वाचं आहे. दुसरी स्ट्रॅटेजी आहे मी म्हणून मेन कॅटेगरी डेट. डेटमध्ये नॉर्मल लॉंग शॉर्ट की सर्व कुठल्याही डेटमध्ये तुम्ही एक्सपोजर घेऊ शकता. मग गव्हर्नमेंट बॉन्ड असेल, कॉर्पोरेट बॉन्ड असेल, अनहेज्ड एक्सपोजर ग्रॉस लिमिटेड टू 25% जे आपण डिस्कस. सेकंड आहे सेक्टरल रोटेशन. सो सेक्टर रोटेशनमध्ये परत काही सेक्टर्सवरती तुम्ही लॉंग जाऊ शकता, काही सेक्टर्सवरती शॉर्ट जाऊ शकता. त्याप्रमाणे ती स्ट्रॅटेजी एलॅबरेट केली. तिसरं आहे हायब्रिड, जिथे आता सगळ्यात जास्त प्रॉडक्ट्स लॉन्च झाले आहेत. कारण त्यांच्याकडे बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडांची मी म्हणेन मॉडेल्स अवेलेबल आहेत ऑलरेडी म्युच्युअल फंड साईडला. सो तिकडे बघशील तर इक्विटी आणि डेट मिनिमम 25% इन ईच, म्हणजे डेटमध्ये मिनिमम 25%, इक्विटीमध्ये मिनिमम 25%. अगेन ग्रॉस अनहेज्ड एक्सपोजर शॉर्टचं जे आहे ते 25% इन डेट इक्विटी आणि कंबाईंड, म्हणजे 25%च्या वरती तुम्ही जाऊ शकत. आणि ॲक्टिव्ह ॲसेट ॲलोकेटर. ॲक्टिव्ह ॲसेट ॲलोकेटरमध्ये सर्व गोष्टी असतील, डेट, इक्विटी, गोल्ड, सिल्वर, REIT इन्व्हेस्ट म्हणजे रिअल एस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट, इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट, या सगळ्यांचंच कॉम्बिनेशन. सेम परत शॉर्ट 25%पेक्षा जास्त नाही. सो सगळीकडे शॉर्टला बेसिकली कॅपिंग टाकलेलं आहे. सो ह्या 7 स्ट्रॅटेजीज आहेत. आत्ता बाजारात ज्या आलेल्या आहेत त्या सर्वात जास्त आल्या आहेत हायब्रिडमध्ये. हायब्रिडमध्ये ज्या स्ट्रॅटेजीज लॉन्च झाल्यात, ब्रॉडर बेंचमार्क जो आहे आपल्या इथे तो आहे NSE 500 किंवा निफ्टी 500 आपण म्हणूयात त्याला. सो NSE 500चा हा जो बेंचमार्क आहे, भारताचं मार्केट कॅपिटलायझेशन आज बघशील साधारण तर 100 रुपयापैकी जवळपास 65 ते 68% लार्ज कॅप आहेत, 15-20% हे मिड कॅप्स आहेत, म्हणजे 65 ते 20-85, आणि उरलेले 15% स्मॉल कॅप आहेत. सो जेव्हा NSE 500 बघशील मोर ऑर लेस असंच कॉम्बिनेशन दिसेल. सो इट विल बी 60-70%, म्हणजे 70% लार्ज कॅप, 15 मिड, 15 स्मॉल असं म्हणूया सोपं करायला. सो आत्ता आम्ही बघितलं तर गेल्या 3 महिन्यात साधारण जेव्हा निफ्टी 500 इज डाऊन बाय 4% आत्ताच्या व्होलॅटिलिटी, तेव्हा ह्या फंडांनी 2% प्लस रिटर्न दिलेत. आणि मी त्याचा ग्राफ बघितला तर त्यांनी व्होलॅटिलिटी बरीच कमी केलेली आहे, हे लक्षात घे. परत या माध्यमातून कुठेही त्या फंडांमध्ये तुम्ही गुंतवणूक करा असं मी सांगत नाही. मी फक्त जो परफॉर्मन्स घडलाय ते सांगतोय. परत इथे डिस्क्लेमर आहे की जसं म्युच्युअल फंड्स आर सब्जेक्ट टू मार्केट रिस्क, प्लीज रीड द ऑफर डॉक्युमेंट केअरफुली बिफोर इन्व्हेस्टिंग. सो म्युच्युअल फंड /SIF आपण म्हणूयात. सो माझं एवढंच म्हणणं आहे की ऑब्झर्व करणं गरजेचं आहे गुंतवणूकदारांनी. बरं, तो NSE म्हणजे निफ्टी 500चा ग्राफ पण आहे ना, तो खूप वोलाटाईल आहे, म्हणजे तो खाली तर गेलाय पण तोही वोलाटाईल आहे, वेळेस यांचे ग्राफ बऱ्यापैकी स्टेबल आहेत. मग त्यांनी डेरिव्हेटिव्हच्या माध्यमातून हेज करून प्रोटेक्ट करत पोर्टफोलिओ शांतपणे ग्रो केलेला दिसतोय. की कदाचित इक्विटीला त्यांनी हेज केलं त्यामुळे फ्लॅट रिटर्न दिले असतील, पण डेट पोर्शननी त्यांना रिटर्न्स दिले असतील. ह्या प्रकारची स्ट्रॅटेजी त्यांनी मॅनेज केली. सो हे बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आज गुंतवणूकदारांचे करोडो रुपये फिक्स्ड डिपॉझिटच्या माध्यमात गुंतवलेले आहेत आणि तिथे 6-7% रिटर्न मिळतात, प्लस त्याच्यावर टॅक्स जातो. मग जर का गुंतवणूकदार SIF मध्ये हायब्रिड स्ट्रॅटेजीमध्ये आले आणि 2 वर्ष थांबले तर 12.5% टॅक्स लागेल. हे महत्वाचं आहे. पोस्ट टॅक्स रिटर्न्स हे परत ॲझम्पशन आहे, गॅरंटी नाही. एक्झाम्पल म्हणून सांगतो की समजा तुमचे 10% रिटर्न्स बनले, कारण हा डेट इक्विटीचं कॉम्बिनेशन आहे, आणि त्याच्यावर मला 12.5% टॅक्स द्यायला लागला, तर मला जवळपास पोस्ट टॅक्स 8.9% रिटर्न्स मिळत आहेत. सो खरं सांगशील तर हे खरंच अट्रॅक्टिव्ह आहेत. सो हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स, अल्ट्रा हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स, अनेक आता तू बघशील तर अनेक लोक आज करोडोंचे पोर्टफोलिओ किंवा करोडोंच्या FDs इव्हन यंगस्टर्सच्या आहेत, म्हणजे 35-40 मध्ये पण मी यंगच म्हणेन, त्यांच्या पण फिक्स्ड इन्कमला ॲलोकेशन हेवी आहे. दे कॅन सेफली मूव्ह देअर ॲलोकेशन टू प्रॉडक्ट लाईक दिस SIF, जिथे व्होलॅटिलिटी कमी आहे,
आणि त्याप्रमाणे तुम्ही गुंतवणूक करू शकता. आता माझा स्वतःचा स्वभाव कसा आहे, इक्विटीमध्ये मला फॉर एक्झाम्पल कोणी सांगितलं 15% रिटर्नची पॉसिबिलिटी आहे विपुल, पण 10 येऊ शकतात किंवा अगदी 5 होतील आणि वरती 20 किंवा 25 जातील. सो लक्षात घे, 15 पासून 5 खाली 5 पर्यंत आणि वर 25 पर्यंत गॅरंटी नाही, पण बँड व्होलॅटिलिटी जास्त आहे. व्हेरॅज एखाद्या सिनियर सिटीजनला कोणी सांगितलं सर 10% मिळू शकतील आणि बँड कदाचित 2% पुढे मागे होईल. तर परत मी म्हणतो, मी फक्त माहिती देतो. तर ह्यातून तुझ्या लक्षात येईल की एखादा इन्व्हेस्टर म्हणेल की मला FD प्लस रिटर्न मिळाला आणि थोडं पुढे मागे झालं चालण्यासारखं आहे, त्यात टॅक्स एफिशियन्सी आहे. तर अशा गुंतवणूकदारांना ही हायब्रिड SIF प्रॉडक्ट्स खूप चांगले आहेत. आणि ज्या गुंतवणूकदारांना थोडी रिस्क घ्यायची आहे, त्यांना इक्विटी प्लस रिटर्नची पॉसिबिलिटी क्रिएट करायची आहे, त्यांच्यासाठी इक्विटी ओरिएंटेड स्ट्रॅटेजी बेनिफिशियल ठरू शकतात. मग डेटला कोणी वालीच नाही का? तर तसं नाही. तर डेटमध्येही ज्यांना FD मध्ये अगदी तसा सिमिलर एक्सपिरियन्स पाहिजे आणि थोडंसं एक्स्ट्रा रिटर्न्सची पॉसिबिलिटी दिसते, ती लोक डेटमध्ये नक्की करू शकतात गुंतवणूक. तर एकंदरीत बघितलं तर आज SIF पॉप्युलर होण्याचं कारणच हे की ज्यांना F&O माहिती आहे त्यांना लक्षात येतं की इथे डेरिव्हेटिव्ह काय रोल प्ले करणार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, आज अनेक गुंतवणूकदारांचे गेले, आम्ही तुला आपला रूल तर माहिती आहे 15-15-15चा. सो गेली 15 वर्ष त्यांनी SIP केली असेल 15,000, ते आज करोडपती झालेत आणि इथे तिकीट साईज 10 लाख आहे. सो मी म्हणेन ज्या गुंतवणूकदारांचा पोर्टफोलिओ 40-50 लाख रुपयांचा आहे म्युच्युअल फंडात, ते देखील याच्याकडे बघू शकतात. ज्यांच्याकडे FD प्लस म्युच्युअल फंड कॉर्पस 50 लाख ते कोटी दरम्यान आहे, ते सुद्धा इथे नक्की अलोकेशन करू शकतात. अजून ऍक्टिव्ह ऍसेट अलोकेटर्स आलेले नाहीत, पण गोल्ड सिल्वर मधली रॅली बघता, तुला आठवत असेल आपण दिवाळीत पॉडकास्ट केला होता आणि तेव्हा आपण म्हटलं होतं गोल्ड सिल्वर मध्ये करूयात, आणि 3 महिन्यात चांदी $54 पर आउन्स वरनं आता आपण बोलत असताना जवळपास $115 पर्यंत पोहोचली आहे. सो ज्या प्रकारे रॅली आल्यात हे मलाही माहित नव्हतं, नाही तर माझा सर्व पैसा मी चांदीमध्ये गुंतवला असता. सो पण नक्कीच थोडंफार सोनं चांदीचा एक्सपोजर आम्ही आमच्या पोर्टफोलिओज मध्ये घेतलाय. सो हे जर का बघशील तर ह्या गोष्टींकडे लक्ष देणं आता नक्की क्रमप्राप्त झालंय AMCs ना देखील. सो कदाचित ऍक्टिव्ह ऍसेट अलोकेटर पुढच्या वर्षभरातच येतील किंवा त्याच्याही अलीकडे येतील असं मला असं दिसतंय. कारण गोल्ड सिल्वरची रॅली मिस करणं गुंतवणूकदारांनी हे नक्की फंड मॅनेजर्स अवॉइड करतील. बरोबर. ऑलरेडी त्यांनी पॅसिव्ह साईडला गोल्ड सिल्वर ETF आणि बऱ्याच गोष्टी केल्यात, आपण त्या पूर्वीच्या पॉडकास्टमध्ये चर्चा केलेली देखील आहे. राईट. सो पण ह्या SIFच्या माध्यमातूनही कदाचित तो एक्सपिरियन्स दिला जाईल असं मला वाटतंय. आणि आत्ता ऑलरेडी जवळपास 6-7 कंपन्यांनी त्यांची प्रॉडक्ट्स लॉन्च केलेली आहेत. म्हणजे क्वांट एक फंड आहे, बंधन आहे, टाटा आहे, SBI आहे, ICICIनी केलेलं आहे, ITI म्युच्युअल फंडांनी लॉन्च केलंय. सो ऑलरेडी SIF आता बाजारात येऊ लागलाय, म्हणजे प्रॉडक्ट म्हणून लोकांच्या ते कानावर पडतंय. फक्त स्ट्रॅटेजी लोकांना कळत नाहीये. तर ह्या 7 स्ट्रॅटेजीज मी म्हणेन मेन, म्हणजे 3 इक्विटी, डेट आणि हायब्रिड आणि बाकीच्या त्याच्या सब कॅटेगरीज धरून टोटल 7 स्ट्रॅटेजीज गुंतवणूकदारांना उपलब्ध होतील कालौघाने. आता कदाचित एका फंड हाऊसच्या जसे क्वांट सारख्यांच्या 3 स्ट्रॅटेजीज अवेलेबल आहेत. म्हणजे त्यांचा लार्ज कॅप, मी म्हणेन जो इक्विटी लॉंग शॉर्ट आलाय, इक्विटी एक्स टॉप 100 आलाय आणि हायब्रिड आलाय. सो क्वांटच्या माझ्यामध्ये 3 स्ट्रॅटेजीज आल्यात ज्या जास्त आहेत, सगळ्यात जास्त आहेत इन टर्म्स ऑफ नंबर. बाकी सगळ्यांची हायब्रिडच्या कॅटेगरीज लॉन्च झालेल्या आहेत. आणि आता ICICI प्रुडेन्शियल घेऊन येत आहे ते एक्स टॉप 100 मध्ये. त्यांचे CIO शंकरन नरेन हे प्रॉडक्ट मॅनेज करणार, त्यांचा अनुभव पण चांगला आहे. परत हे काही रेकमेंडेशन नाही, मी गुंतवणूकदारांना माहिती देतो की प्रॉडक्ट्स खूप अवेलेबल आहेत या बास्केटमध्ये. बरोबर. सो ह्याचा नक्की गुंतवणूकदारांनी विचार करावा. ॲस्पिरेशनल मिडल क्लास आहे त्यांनी किंवा यंग लोकांनी याच्याकडे नक्की बघावं. त्याच्यात 10 लाख मिनिमम टाकून नंतर SIP पण सुरू करावी. प्रॉडक्ट स्टेबल व्हायला थोडा वेळ लागेल, पण मला खात्री आहे की ज्या पद्धतीने त्याचे रूल्स रेग्युलेशन सेबीनी तयार केले आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रकारे त्याच्याकडे एक मी म्हणेन की बघितलं जातंय इंडस्ट्रीमधून पण की हा चांगल्या प्रकारे पुढे जाऊ शकणारा प्रॉडक्ट आहे. टॅक्सेशन पण सुटेबल आहे. तर जसं गेल्या केवळ 13 वर्षात AIF इंडस्ट्री 13 लाख कोटीला पोहोचली, म्हणजे PMS AIF इंडस्ट्री, तशी ही पण SIFची पण एक मी म्हणेन इंडस्ट्री किंवा SIFचं प्रॉडक्ट पण खूप जोरात चालेल असं दिसतंय. हा म्युच्युअल फंडांचा मोठा भाऊ आहे असं म्हणेन आणि AIF PMSचा धाकटा भाऊ आहे. तर नक्की तुम्ही त्यामध्ये गुंतवणूक करू शकता. येस. पुढे त्याच्या आधी तुझं सगळ्यात आधी अभिनंदन, कारण तू ती SIFची अवघड एक्झाम क्रॅक केलेली आहेस, तू ती पास केलेली आहेस.
आणि परत तोच मुद्दा येतो, म्हणजे जे रेग्युलर आणि डायरेक्ट तू म्हणलास की गुंतवणूकदारांना ऑप्शन आहे की ते डायरेक्ट पण करू शकतात, म्हणजे विदाऊट म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर. पण ही जी सगळी कॉम्प्लेक्सिटीज किंवा कॅटेगरीज तू सांगतोयस, तर हे सामान्य गुंतवणूकदाराला कळणं अवघड आहे. त्यामुळे तू असं रेकमेंड करू शकतोस की म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर थ्रू करणं इनिशियली तरी चांगलं आहे SIF मध्ये गुंतवणूक? निरंजन, तू असं झालंय की तू एखाद्या प्रॉडक्ट विक्रेत्यालाच म्हणतोस की प्रॉडक्ट तुम्हीच विकणार का? लक्षात घे, मी परत एकदा सांगतो, जो गुंतवणूकदार सज्ञान आहे आणि त्याच्याकडे वेळ, दोन फॅक्टर्स खूप महत्वाचे आहेत. आज मी कायम सांगतो की माझ्या इंडस्ट्रीत मी स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहे. मी फर्स्ट अटेम्प्ट CA असलो तरी मला माहिती आहे IITians आणि IIM ही म्हणजे त्यांचा IQ खूप जास्त आहे. सो आज भारतातले 70-80% फंड मॅनेजर्स देखील इंजिनियर्स आहेत. सो तू विचारशील तर लॉजिकल रिझनिंगच्या दृष्टीने इंजिनियर्सना हे प्रॉडक्ट समजायला अवघड आहे का? तर अजिबात नाही. पण त्यांच्याकडे तेवढा वेळ आहे का, हे महत्वाचं आहे. सो एकदा प्रॉडक्ट समजलं आणि त्यांना स्ट्रॅटेजीज सगळ्या कळल्या तर ते डायरेक्ट गुंतवणूक करण्यास काही हरकत नाही. पण अनेकदा काय होतंय याचा कंटिन्युअस मागोवा ठेवणं त्यांना शक्य नाही. मग त्यांना त्यांचा तो वेळ सत्कारणी लावता यावा यासाठी त्यांनी जर का सल्लागाराच्या माध्यमातून किंवा डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून गुंतवणूक केली तर फायद्याचं आहे. अल्टिमेटली इन्व्हेस्टिंग इज नॉट अ पार्ट टाइम गेम. इन्व्हेस्टमेंट ही त्याच्यासाठी तुमचं डीप नॉलेज पाहिजे, तुमचा तसा स्टडी पाहिजे, तुमच्या इंटरॅक्शन्स तशा पाहिजेत. गुंतवणूक सल्लागारांकडे थोडा इन्फॉर्मेशन ऍक्सेस जास्त आहे की आम्हाला फंड मॅनेजरच्या मीटिंग्स मिळतात किंवा आम्हाला आमचं तेच प्रोफेशन आहे. सो आम्ही तिकडे जास्त लक्ष देत असतो. त्यामुळे कदाचित आम्हाला एक स्टेप जास्त माहिती मिळेल. माहिती असणं यांनी योग्य डिसिजन घेतला जाईल असं नाही. सो जे इन्फॉर्म्ड इन्व्हेस्टर्स आहेत, ज्यांना यातलं नॉलेज आहे, ज्यांना वाटतंय आपण सहजरित्या हे मॅनेज करू शकतो, त्यांनी SIF मध्ये डायरेक्ट जाण्यास काही हरकत नसावी. कारण शेवटी त्यांचा जो काही पर्सेंटेज वाचणार आहे त्याचा त्यांना कंपाऊंडिंगमध्ये फायदा होणार आहे. पण अनेकदा मी सांगतो की गेले 1.5-2 वर्ष माझ्याकडे आम्ही कंटिन्युअस इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्राम किंवा गुंतवणूकदारांसाठी मीटिंग्स अरेंज करत असतो. पुण्यात PIFA म्हणून आमची एक असोसिएशन आहे, तर त्या माध्यमातून देखील गुंतवणूकदारांसाठी मोठाले कार्यक्रम होतात जिथे फंड मॅनेजर्स किंवा कंपन्यांचे CEO येऊन गुंतवणूकदारांशी संवाद साधतायत. त्या माध्यमातून ज्या गुंतवणूकदारांनी तो आत्ता एक्सपिरियन्स घेतलाय त्यांचं बिहेवियर गेल्या 1.5-2 वर्षात खूप छान आहे. पण ज्यांनी तो एक्सपिरियन्स घेतला नाही, कदाचित ती माहिती त्यांच्याकडे पोहोचली नाही, त्यांच्याकडे तो अनुभव नाही की 10 ते 13 मध्ये तसंच घटना घडल्या होत्या की मार्केट फ्लॅट होतं किंवा 18 ते 20 मध्ये पण तसंच काही घटना घडल्या होत्या की स्मॉल मिड कॅप्समध्ये रिटर्न्स बनले नव्हते आणि नंतर मात्र खूप रिटर्न बनले. हा अनुभव ज्यांच्याकडे नाही, हे अनेक गुंतवणूकदार डायरेक्ट गेलेले आहेत, तर त्यांना त्यांच्या SIPs बंद पडतायत. त्या एक्झॅक्टली उलटं बिहेवियर होत आहे. म्हणजे त्यांना कळतंय का तो उत्तर आहे हो, पण वळत नाही. मग त्याच्यासाठी हे गरजेचं आहे. सो तू म्हणशील तर मी म्हणेन की SIF इज लाईक अ मॅरेथॉन, रनिंग अ मॅरेथॉन. ठीक आहे, म्युच्युअल फंड तुम्हाला कळून गेलं, झालं, संपलं, म्हणजे अगदी इझी झालं तुमच्यासाठी. सो म्युच्युअल फंड तुम्हाला कळलंय तर कदाचित 100 मीटर रेस आहे, ते तुम्ही तुमचं ट्रेनिंग घेऊन एकदा पळाल जोरात. पण इफ यू नीड टू रन अ मॅरेथॉन अँड क्रिएट वेल्थ और क्रिएट कंपाऊंडिंग फॉर युअर हेल्थ as well as wealth, having a distributor who can act like a support system or advisor to you is always good, असं सजेशन आहे. अर्थात मी म्हटलं असं प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीनुसार त्याच्या ज्ञानानुसार त्यांनी तो डिसिजन घ्यावा. राईट. तू म्हणलास तसं SIF हे मॅरेथॉन आहे, तर ती लॉंग टर्म विजन नेमकी किती पाहिजे? म्हणजे जर मला आज 2026 मध्ये SIF मध्ये गुंतवणूक करायची आहे तर माझा हॉरिझॉन काय पाहिजे पुढचा? सो इथे मी सांगेन की काही AMCच्या तज्ज्ञांशी जेव्हा आमचं बोलणं झालं तेव्हा आम्ही नॉर्मली सांगतो की म्युच्युअल फंडामध्ये यायचं असेल स्मॉल मिड कॅपमध्ये तर तुम्ही 7-8 वर्ष प्लस होरायझन ठेवावं. म्हणजे आम्ही म्हणतो की बॅलन्स असेल तर तुम्ही बॅलन्स फंडांमध्ये गेलं 3 years बॅलन्स फंड, up to 5 लार्ज कॅप, बियॉन्ड दॅट स्मॉल मिड कॅप. सो मी म्हणेन तुम्हाला जर का फ्लेक्सी कॅप म्हणजे लार्ज कॅप प्लस काइंड ऑफ रिटर्न हवे असतील या प्रॉडक्टमध्ये तर 6-7 वर्षांची विजन तरी तुम्ही नक्की ठेवावी. म्हणजे हे प्रॉडक्ट शॉर्ट टर्ममध्ये एक्सपिरियन्स करावा असं नाही. रेग्युलेशन्स पण सेटल होत आहेत आणि फंड मॅनेजर पण सेटल होत आहेत. आत्ताशी 3 महिने झालेत. तर अशा वेळेस मी नक्की म्हणेन की तुमचं लॉंग टर्म आउटलुकच पाहिजे, तर तुम्हाला तो इक्विटी प्लस किंवा सिमलेस एक्सपिरियन्स येईल. ह्याचं काम आहे व्होलॅटिलिटी कमी करून रिटर्न वाढवणं. ठीक आहे, पण मी म्हणेन रिटर्न वाढतीलच असं नाही. सुरुवातीला कदाचित फंड मॅनेजर सुद्धा त्यांचे कॉल्स किंवा गोष्टी पुढे मागे होऊ शकतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी तुला सुरुवातीला बँड्स सांगितलं तर 1, 2, 3, 4, 5 गेल्या 3 महिन्यात मी फंड हाऊसेसनी त्यांचे बँड, रिस्क बँड्स सुद्धा चेंज केलेले मी बघितले आणि
त्यातले काही हे खाली आलेत, म्हणजे त्यांना सुरुवातीला रिस्क खूप वाटत होती, पण ते ज्या प्रकारे स्ट्रॅटेजी मॅनेज करतात तिथून त्यांचा रिस्क बँड खाली आलेला आहे आणि सेबी याचं मॉनिटरिंग कंटिन्युअस करताय. सो माझं म्हणणं आहे 6-7 वर्षांचं होरायझन घेऊनच तुम्ही तिकडे जावं, पण प्रॉडक्ट चांगला एक्सपिरियन्स देईल असं दिसतंय आता तरी. आता जो डेटा आमच्या पुढे त्यानुसार मी सांगतोय. विपुल, हा पॉडकास्ट तुझ्याकडनं ऐकताना असा जाणवतोय की यातले टर्मिनॉलॉजीज पण वेगळ्या आहेत, नवीन आहेत म्युच्युअल फंडांपेक्षा. तर हे सतत तू लॉंग शॉट हा एक टर्म यूज करतोस, हे नेमकं काय आहे लॉंग शॉट? सो असं धरून चाल की मी एखादा शेअर लॉंग केला म्हणजे विकत घेतला आणि माझ्याकडे दुसरा शेअर नसताना तो शॉर्ट केला म्हणजे सेल केला. माझ्याकडे ती पोझिशन नाही. सो एक पेअर स्ट्रॅटेजी नावाचा एक प्रकार आहे, हेज फंड्स तो खूप वापरतात. सो पेअर स्ट्रॅटेजी म्हणजे काय, तर एकाच सेक्टरमधले मी 2 स्टॉक्स निवडले, समजायला सोपं म्हणून सांगतो. सो TCS आणि इन्फोसिस. असं धरून चाल की TCS आणि इन्फोसिसचा शेअर प्राईसचा रेशो हा साधारण 2:1 असतो, असं धरूयात म्हणजे हिस्टॉरिकली. सो समजा TCS 2,000 असेल तर इन्फोसिस 1,000 रुपयाला असतो साधारण. आता असं धरून चालू की इन्फोसिस 700 रुपये आणि TCS 2,000 आहे. आता हिस्टॉरिकल रेशो काय, 2:1. आत्ता तो रेशो जवळपास 3 कडे सरकलाय. म्हणजे काय, तर आता एक गोष्ट होऊ शकते, आयदर TCS खाली येऊ शकतो किंवा इन्फोसिस वर जाऊ शकतो. बरोबर, म्हणजे 2,000चा TCS 1,400ला आला तर तो रेशो मेंटेन होईल, किंवा 700चा इन्फोसिस 1,000ला गेला तर. सो डायरेक्शनली मी काय म्हणेन की इन्फोसिस वर जाणं अपेक्षित आहे आणि TCS खाली. ह्याच्यात असं येऊ शकतं की रिझल्ट चांगले आले किंवा रुपया घसरला तर 2,000चा TCS 2,100ला गेला, पण 700चा इन्फोसिस 900 किंवा 1,000 कडे गेला. म्हणजे तो रेशो जो आहे 2 कडे परत झुकला. म्हणजे TCS वर गेला पण तो इन्फोसिस एवढा वर नाही गेला. सो मग असं धरून चाल की TCS 2,000ला आहे आणि मी तो शॉर्ट केला आणि इन्फोसिस 700ला आहे, मी तो लॉंग केला. कालौघाने काय झालं तर 700 रुपयाचा इन्फोसिस 900 रुपयाला गेला. म्हणजे तो जवळपास साधारण 30% वाढला आणि TCS 1,800 रुपयाकडे आला, म्हणजे 10% पडला. आता मला फायदा दोन्हीकडे झाला. मी TCS शॉर्ट केला म्हणजे विकून बसलो आणि तिथे तो खाली गेल्याने मला नफा झाला, आणि इन्फोसिस लॉंग केला तिथेही मला नफा झाला. हा क्लासिक लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी ही आहे की ओव्हर प्राइस्ड ॲसेट ही नॉर्मली किंवा स्टॉक शॉर्ट केला जातो आणि अंडर प्राइस किंवा अंडर व्हॅल्यूड स्टॉक बाय केला जाईल. आता याच्यात आडाखे चुकतात, अनेक गोष्टी घडतात. आता सेम सेक्टरमध्ये तुम्ही काम केलं तर असंही होतं, जो दिसायला अंडर व्हॅल्यूड आहे तो मी लॉंग केला आणि त्यांनी ओव्हर व्हॅल्यूडला ॲक्विजिशनचं प्रपोजिशन दिलं, तर जेव्हा तुम्ही ॲक्विजिशन करता तेव्हा ते प्रीमियमनी करता, तर जो ओव्हर व्हॅल्यूड आहे तो अजून ओव्हर व्हॅल्यूड होतो आणि जो अंडर व्हॅल्यूड आहे तो अजून खाली जातो. अशा याच्यात अनेक हेज फंड यांनी गाशा गुंडाळलाय अक्षरशः. आणि म्हणून सेबीने ते 25% ग्रॉस एक्सपोजर लिमिट केलंय अनहेज पोझिशनचं. कारण जर का असं काही झालं तर सगळा फंड गुंडाळायची वेळ येऊ शकते आणि एवढी रिस्क गुंतवणूकदारांपर्यंत पोहोचू नये म्हणून सेबीने त्याला कॅपिंग टाकलेलं आहे. सो लॉंग शॉर्टचं हे पेअर स्ट्रॅटेजीज. मग आता असं पण आहे की TCS अंडर व्हॅल्यूड आहे किंवा TCS ओव्हर व्हॅल्यूड आणि निफ्टी आणि TCSचाही रेशो मी काढू शकतो. म्हणजे हे जसं मी TCS इन्फोसिस सांगितलं, मग मी काय करेन, TCS शॉर्ट करेन, निफ्टी लॉंग करेन, म्हणजे निफ्टीवरती पोझिशन घेईन. सो ह्या गोष्टीला लॉंग शॉर्ट म्हटलं जातं. सो एका ॲसेटमध्ये मी पॉझिटिव्ह व्ह्यू किंवा बाय करणं किंवा परचेस करणं आणि दुसऱ्यावरती निगेटिव्ह व्ह्यू म्हणजे सेल करणं हातात नसतं, याला लॉंग शॉर्ट म्हटलं जातं. सो ही लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी करण्यासाठी टेक्निकल, फंडामेंटल आणि रिस्क पॅरामीटर्स वापरून हे सगळं करण्याचा फंड मॅनेजर्सना बऱ्याच सवय आहे हेज फंडांमध्ये. हळूहळू ती लोक कदाचित तिथे हायर केली जाऊ शकतात म्युच्युअल फंडांमध्ये, म्हणजे AMCs मध्ये, आणि मग SIF स्ट्रॅटेजीज लॉन्च होऊ शकतात. सो आज म्युच्युअल फंडांकडे कदाचित ते एक्सपर्टीज इमिजिएटली अवेलेबल नाही किंवा तो अनुभव तेवढा नाही, तर मग त्यासाठी ते बाहेरून सुद्धा ही लोक हायर करू शकतात. पण हे US मध्ये खूप फेमस आहे. भारतात पूर्वी भारतावरती हेज फंड्स होते पण ते बाहेरनं ऑपरेट करायचे आणि 2012 मध्ये मात्र जशी AIF रेग्युलेशन आली तशी कॅटेगरी 3 मध्ये हे बऱ्यापैकी हेज फंड्स आता ऑपरेट करतायत. आपण आता रॅपिड फायर घेऊया. की म्हणजे पूर्ण एपिसोड हा आपला मोठा झालेला आहे आणि अनेक कॉम्प्लेक्स गोष्टी तू सांगितलेल्या आहेत. तर आपले जे ऑडियन्स आहेत, बघणारे प्रेक्षक आहेत, तर त्यांना एक समअप करायला आपण एक थोडंसं क्वेश्चन आन्सर जे क्विक असेल असं बघूया आपण, की SIF आणि सामान्य म्युच्युअल फंडातला मुख्य फरक. तिकीट साईज सामान्य म्युच्युअल फंड 100, इथे मिनिमम 10 लाख, 10 लाखाच्या खाली येता येणार नाही आणि रिडम्पशन फ्रिक्वेन्सी वेगळी आहे. पण टॅक्सेशन सेम.
हे SIF जे प्रॉडक्ट आहे नवीन सेबीने लॉन्च केलेलं, हे रिटेल इन्व्हेस्टरसाठी आहे का? मी म्हणेन येस, रिटेलसाठी आहे, पण रिटेल प्लस म्हणूयात आपण, एक स्टेप थोडं वर. अप टू 50 lakhs ज्यांचा लिक्विड पोर्टफोलिओ त्यांच्यासाठी योग्य. ओके. सर्वात मोठा फायदा काय दिसतोय SIFचा? ॲस्पिरेशनल इन्व्हेस्टर्ससाठी डेरिव्हेटिव्हच्या माध्यमातून थोडा एक्स्ट्रा रिटर्न किंवा थोडं हेजिंग पण, अशा दोन्ही प्रकारचे फायदे दिसत आहेत. म्युच्युअल फंड म्हणलं की रिस्क ही येते, तर SIF या प्रॉडक्टमध्ये रिस्क किती दिसते? मी म्हणेन रिस्क एक लेवल वर आहे असं म्हणूयात, पण डेरिव्हेटिव्हचा योग्य वापर करता आला आणि तो स्पेक्युलेशन एलिमेंट जर का हटवून आर्बिट्राज आणि हेजिंग ह्या गोष्टी वापरल्या तर रिस्क कमी होईल. याचा कालावधी शक्यतो काय असावा SIF मध्ये गुंतवणुकीचा? 5+ years मिनिमम. विपुल, हा खूपच महत्वाचा विषय आहे आणि तू म्हटलं तसं बजवर्ड झालेला आहे सध्या SIF, तर त्यामुळे अनेक गुंतवणूकदारांना याविषयीचे प्रश्न आहेत, कुतूहल आहे, उत्सुकता आहे, तर त्या सगळ्याची उत्तरं तू दिलेली आहेस. माझं सगळ्या प्रेक्षकांनाही म्हणणं आहे, अपील आहे की हा एपिसोड बघून, कारण नवीन आहे हे सगळं प्रॉडक्ट आणि गोष्टी त्याला कॉम्प्लिकेटेड आहेत, त्यामुळे जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. टीम बिग बग्स त्याला नक्की रिस्पॉन्ड करेल. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. नमस्कार.